येत्या 7 तारीखला या जिल्ह्यात परिवर्तन आपल्याला घडवायचं आहे। येत्या विधानसभेत केसरकरांचा गणपती ह्या मोठी तलावामध्ये आपण बुडू, पण त्याआधी जे केसरकर ज्यांना भाग्य होता ते म्हणतात, ज्यांनी ह्या जिल्ह्याची माती रक्ताने माखवली, ज्यांनी या जिल्ह्यामध्ये राडे संस्कृती आणली, ज्यांनी या जिल्ह्यामध्ये दहशतवाद आणला, त्या माणसाला पुन्हा एकदा मुंबईला पाठवण्यासाठी त्या 7 तारीखला मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबूया आणि विनायक राऊत यांना केंद्रामध्ये पुन्हा एकदा मंत्री म्हणून पाठवण्यासाठी आपण शुभेच्छा देऊया अशी मी आपल्याला विनंती करून थांबतो। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र। या ठिकाणी मी सन्माननीय काँग्रेसचे नेते आणि काँग्रेसचं जाणतं असं नेतृत्व सन्माननीय विकासभाईंना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं। व्यासपीठावरील सर्व मान्यवर, येत्या काही दिवसांमध्ये आपण ज्या लोकसभेच्या निवडणुकांना सामोरे जातो त्यामध्ये इंडिया आघाडीचे उमेदवार आदरणीय विनायक राऊत साहेब यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेसाठी उपस्थित असणारे सर्व व्यासपीठातील मान्यवरांनी, उपस्थित बंधू भगिनी, लोकसभेची निवडणुकीत सर्वसाधारणपणे देशाच्या पातळीवरचे प्रश्न याकडे गांभीर्याने पाहिलं जातं असं आपण पूर्वीपासून समजत आलो, परंतु आज अवस्था अशी आहे की त्या प्रत्येक प्रश्नाची झड ही तुमच्या माझ्यापर्यंत, सर्वसामान्य माणसांपर्यंत येऊन पोहोचलेली आहे। त्यामुळे या निवडणुकीचं महत्त्व कुठेही जरा सुद्धा कमी नाही। आणि मी तरी माझ्या आयुष्यात बघत आलो आहे की आजपर्यंत जेवढ्या काही निवडणुका झाल्या त्यावेळेला सत्ताधारी पक्ष केंद्रामध्ये बसलेला हा स्वतःला भारत सरकार स्थापन करण्यासाठीचा प्रचार करतोय अशा स्वरूपाचा प्रचार व्हायचा। आता तो प्रचार व्यक्तीवर आलाय। आता अबकी बार किंवा काय म्हणजे काय म्हणतात ना, ते सगळं मोदी सरकार, भारत सरकार हा विषयच संपलेला। आणि इतकंच कशाला, भारत सरकारचं काय बोलतात ते बोलू देत। इथे काही जो विनायक राऊत साहेबांच्या इंडिया आघाडीचे आमचे उमेदवार आहेत त्यांच्या समोर उभा केलेल्या उमेदवारांच्या बाबतीत ते असं म्हणतात की हे मत मोदींना आहे, मोदीजींना हे मत द्यायचं आहे। म्हणजे या समोरच्या उमेदवाराची किंमत सुद्धा त्यांना नाहीये हे त्यांनी सिद्धच केलं। मला माहित नाही, मी जरा उशिरा आलो, कोणीतरी बोलत होतं ते ऐकलं की राज्यसभेची उमेदवारी आत्ताचे जे समोरचे उमेदवार त्यांना दिलेली होती आणि त्यात ते निवडून आले आणि त्यामुळे ते मंत्रिपदावर काम करत होते आणि त्यांची मुदत संपताच माझ्याच पक्षातले माझे वैयक्तिक मित्र असलेले अशोक चव्हाण हे त्या ठिकाणी गेल्याबरोबर ते कदाचित, कारण त्यांनी बरीच कामं केली आहेत, ते मान्य केलं पाहिजे, काँग्रेस पक्षामध्ये होते ते आणि त्यांचे वडील 2 वेळा मुख्यमंत्री, ते 2 वेळा मुख्यमंत्री, त्यामुळे नांदेडचा विकास नक्की त्यांनी बऱ्यापैकी केला आहे। अजून काही 100% सगळा विकास होत नसतो, विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे। तरी सुद्धा ते निवडून येऊ शकले असते, कदाचित त्यांची शक्यता जास्त होती लोकसभेला। पण जे राणेसाहेबांकडे असलेलं राज्यसभेचं पद ते काढून घेऊन त्यांना दिलं आणि राणेसाहेबांना सांगितलं तुम्ही लढा लोकसभेमध्ये। त्याचं कारण काय मी काय सांगायला नको, इथली सिंधुदुर्गातली जनता सुज्ञ आहे। कारण मला आठवतात ते दिवस, मी इतिहासात रमणारा माणूस नाही पण इतिहास आपल्याला माहिती असावा लागतो। 1977 मध्ये जनता लाट आली, आपल्याला माहिती आहे सगळ्यांना। त्या जनता लाटेमध्ये त्यावेळेचा अखंड रत्नागिरी जिल्हा, ज्याच्यामध्ये 11 विधानसभेचे मतदारसंघ यायचे, 11चे 11 आमदार हे जनता दलाचे त्यावेळेला निवडून आले। आणि माझे वडील सावंतवाडीमध्ये आमदारकीला उभे होते, त्यांचाही पराभव झाला आणि जयनंद मटकर त्या ठिकाणी निवडून आले। आणि नंतर 22 महिन्याचा पण काळ उलटला नाही, पुन्हा एकदा सगळं ते देशाची बरखास्त झाल्यानंतर देशाची आणि राज्याची एकत्र निवडणूक झाली। त्यावेळेच्या मी ज्या काँग्रेस पक्षाचा, त्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं कौतुक केलं पाहिजे आणि माझ्या वडिलांचं त्या ठिकाणी नेतृत्व होतं। 11चे 11 आमदार हे काँग्रेस पक्षाचे निवडून आले 1980 सालात।
म्हणजे 2-3 वर्ष झाले नाही, 22 महिने झाले नाहीत आणि 1980ला 11च्या 11 आमदार काँग्रेसचे. पण त्याच वेळेला एकत्रित मतदान मतपत्रिकेवर व्हायचं. त्या मतपत्रिकामध्ये लोकसभेला मात्र मधु दंडवते साहेब निवडून आले. हे मी मुद्दाम अशासाठी सांगतोय की सिंधुदुर्गातली जनता सुज्ञ आहे, त्याला सांगावं लागत नाही खरं काय खोटं काय. आता इथे आमचे गौरीशंकर साहेब सुद्धा बसलेत. बऱ्याच वेळेला त्यांचे पोस्ट वगैरे असतात, तुम्ही बघत असाल तर. काही वेळेला प्रश्न त्यांच्या समोर निर्माण होतो की समोरच्या माणसाला संधी मिळाली, कोणालाही मिळू दे, लोकप्रतिनिधीला आपल्या जिल्ह्याचा विकास केला पाहिजे. पण साहेब खाती असतात ती लघु मध्यम, त्यामुळे लघु असल्यामुळे दुर्बीण घेतल्याशिवाय ते काय प्रकल्प दिसत नाहीत, असा तो प्रकार आहे. त्यामुळे कदाचित लघु असल्यामुळे दिसला नसेल. जिल्ह्याचा विकास हारायला बाजूला, माझा विकास कसा आणि माझ्या परिवाराचा, आता मोदी परिवार म्हणून लावतात सगळेजण, त्या मोदी परिवारामध्ये देशाच्या पातळीवर ज्यांनी देशाला गौरवान्वित केलं अशा काही महिला खेळाडू, त्यांच्यावर झालेले अत्याचार असले तरी त्या काही परिवारात येत नाही, किंवा आणि कुठे काही असे प्रसंग घडले ते लोक काय परिवारात येत नाही. परिवार हा आपला असतो. आत्ताच मी थोड्या वेळापूर्वी यायच्या अगोदर किरीट सोमय्या यांची जुनी मुलाखत पाहत होतो. त्यात पत्रकार त्यांना विचारतायत की तुम्ही ज्यांच्यावर आरोप केले ते तुमच्या पक्षात आल्यानंतर काय झालं, शुद्ध झाले का, ते साधू झाले का, संत झाले का. त्यांचं उत्तर काय, इन द लार्जर इंटरेस्ट ऑफ इंडिया, भारताच्या चांगल्या हितासाठी. अरे कसलं हित हे सांगू शकले नाहीत. त्यांना प्रश्न विचारले पत्रकारांनी. आता सगळेच काही पत्रकार विचारतात असं नाही, मला आदर आहे पत्रकारांविषयी, पण सांगतो अशी अवस्था आजकाल झाली. आणि झालंय असं की नवीन फॅशन झाली आहे. तुम्ही 10 कामांपैकी एक काम सुद्धा झालं नसलं तरी त्याचा ढिंडोरा पिटवायचा, एवढा पिटवायचा की 9 कामं तुम्ही विसरली पाहिजे. हा एक प्रकार सुरू झाला. आणि तुमचं माझे काही वेगवेगळ्या धर्मातले सुद्धा बांधव इथे असतील, पण विशेषतः हिंदू धर्माचा आमचा आदरस्थान, प्रभू श्रीराम आपण सीताराम म्हणतो, किंवा श्रीकृष्णाला सुद्धा राधेकृष्ण म्हणतो. आपल्याला या दृष्टीने सुद्धा महत्व वाटतं, जसं महिला ही अर्धांगिनी आहे म्हणतो तसं. आणि तरी सुद्धा चला ठीक आहे, श्रीरामाचं मंदिर वगैरे सांगतात त्यावेळेला असं सांगतात की रामाला घेऊन आले. मला काहीच समजलं नाही. म्हणजे मी आस्था बाळगणारा माणूस आहे, धार्मिकही आहे, पण मला समजत नाही की परमेश्वराला आपण कोणी माणूस आणू शकतो, कसा आणू शकतो हे मला माहित नाही. मग मला असा प्रश्न पडला की जर एखादी व्यक्ती सत्तेवर बसली, सर्वोच्च स्थानावर बसली, तर ती प्रभू रामाला आणू शकते अयोध्येमध्ये, तर नीरव मोदीला का आणू शकली नाही मला माहित नाही. आणि कोण कोण गेले, विजय मल्ल्या सकट पळून, त्यांना का आणू शकली नाही मला माहित नाही. आणि चौकीदार स्वतःला म्हणायचं, असे प्रकार आहेत. जे सोयीस्कर आपल्याला आहे ते सोयीस्कर म्हणून लावायचं. 7 दिवस अगोदर 70,000 कोटी रुपयांचा घोटाळा झाला म्हणून सांगायचं, त्याच्यात सिंचन घोटाळा, राज्य सहकारी बँक घोटाळा वगैरे सांगायचं, आणि त्याच मंडळीनं उपमुख्यमंत्री पदावर घेऊन आपल्या सोबत घ्यायचं. मला संदर्भ काही लागत नाही. जर तुम्हाला लागला तर तुम्ही कृपा करून त्याचा विचार करा. कारण हेच आमचे आत्ताचे पंतप्रधान जे आहेत ते लोकांना सांगत असत की तुम्ही मतदानाला जाताना सिलेंडरला नमस्कार करून जा. त्यांचा हेतू काय होता, सिलेंडर महाग झाला, काय 25-30 रुपयाने झाला होता त्यावेळेला, तो महाग झालाय तो आठवा, असं त्यांचं म्हणणं होतं. माझं म्हणणं तेच आहे. त्यांचं म्हणणं जे जे काय होतं ना ते तुम्ही ऐका. रुपयाचं अवमूल्यन झालं आंतरराष्ट्रीय पातळीवर, त्यांचं म्हणणं होतं काय, याला जबाबदार काँग्रेस. आणि माझा विश्वास नाही या गोष्टीवर, पण आपल्याला बदनाम केलंय कोकणी लोकांना. असं म्हणतात की कोकणामध्ये भूत पिशाच वगैरे वगैरे काय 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 असतं आणि करणी बिरणी प्रकार असतो. पण मला समजत नाही की कित्येक वर्षापूर्वी आमचा त्यावेळेला म्हणतात तसा जन्म झाला असला तरी सुद्धा काही लहान होतो आम्ही, आम्हाला काही समजूत कसलीच नव्हती. त्यावेळेला पंतप्रधान असलेले पंडित जवाहरलाल नेहरू यांचा त्रास आजच्या पंतप्रधानांना आत्ता होतोय. कुठलीच गोष्ट आली की काँग्रेसने केलं, पंडित नेहरूंनी केलं, त्यांनी केलं, त्यांनी आपण 10 वर्ष काढली, आपण सत्ताच चालवली 10 वर्ष, आपल्या हातात कारभार होता, त्याच्यातून काय केलं हे सांगण्यापेक्षा खापर फोडणं दुसऱ्याच्या कपाळ हा प्रकार, अशी माणसं आपल्याला माहिती असतात. म्हणून आता आपण अशा भूलथापांना बळी पडू नये अशी मला स्वतःला तरी अपेक्षा आहे. आणि म्हणून मी इंडिया आघाडीच्या वतीने आपल्या समोर आलो. जी आश्वासने इंडिया आघाडीच्या वतीने दिली आहेत, ज्याच्यामध्ये माझ्या काँग्रेस पक्षाचाही समावेश आहे, ज्याच्यात महिलांसाठी
1,00,000 रुपये दरवर्षी म्हणजे प्रतिमाहाप्रमाणे पैसे दिले जाणार वगैरे सारख्या ज्या काही घोषणा आहेत त्या घोषणा सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. ह्या केवळ घोषणा नाहीत. किंवा सिलेंडर सुद्धा ज्यावेळेला कर्नाटकात त्यांनी सांगितलं 500 प्रमाणे दिला जाईल, त्यांनी दिला. काँग्रेस पक्षाची सत्ता आल्यानंतर त्या ठिकाणी आमच्या पक्षाने दिला. आंध्रमध्ये तुम्ही पाहिलं असेल, ज्या ज्या काही गोष्टी सांगितल्या ती आश्वासनं नसून ते वचन होतं आणि ते वचनपूर्ती करण्याचं काम इंडिया आघाडीतला पक्ष म्हणून आपल्या पक्षाने केलं आहे. त्यामुळे ज्या काही गोष्टी वचननाम्यामध्ये असतील किंवा जाहीरनाम्यामध्ये असतील आमच्या मित्रपक्षांच्या, ते तुम्ही लक्षात घ्या आणि खऱ्या होणाऱ्या गोष्टी आहेत. नाही तर 15 लाख वोट तो जुमला था म्हणून नंतर निवडणूक आल्यानंतर सांगायचं. आपल्याला माहिती आहे, मी तरी बघितलेलं, टीव्हीवरच बघितलेलं, गुजरातमध्ये निवडणूक असताना, माफ करा, राजस्थानमध्ये निवडणूक असताना त्यांनी सांगितलं 500 रुपयाने सिलेंडर देणार आणि दुसऱ्याच महिन्यात निवडणूक झाल्याबरोबर लोकसभेत प्रश्न विचारल्यावर ते सांगतात असं काही आम्ही देऊ शकत नाही. म्हणजे जी गोष्ट तुम्हाला मिळूच शकत नाही, कपोलकल्पित गोष्टी सांगायच्या आणि आपण भाबडेपणाने त्याच्यावर मतदान करायचं. आता नवीन प्रकार आलाय, तुम्हाला तोही सांगतो शेवटचा आणि माझं भाषण थांबवतो. आता असं झालंय की मत विकत घ्या, विकत मिळतं मत, असं त्यांचा समज आहे. आणि काही मंडळी आहेत अशी, मी नाही म्हणणार नाही, पण ती काही कसली असतात काय असतात त्याच्यात खोलात शिरू इच्छित. पण 2-5 हजार आपलं मत विकायचं आणि तुम्ही अगदी दुधाची पिशवी आणली तरी त्याला जीएसटी आहे. म्हणजे तुम्हाला आज समजा 2-5 हजार रुपये देतील आणि 2-4 महिन्यामध्ये त्यांचे 2-5 हजार वसूल होऊन जातात. कारण जीएसटी जेवढा लावला आहे विचारता सोय नाही. तरी सुद्धा गेल्या 17 वर्षात 50 लाख रुपयाचं कर्ज या देशावर झालं. ते 205 कोटीच्या पेक्षा जास्त, 205 लाख कोटीपेक्षा जास्त किमतीचं कर्ज या डोक्यावर या मंडळींना करावं लागलं. मला मान्य आहे काही गोष्टी अशा असतात की ज्या आपल्यालाही माहीत नसतं की सरकारला काही गोष्टी कराव्या लागतात, पण त्या किती मर्यादित कराव्यात याला सुद्धा मर्यादा आहे. आणि म्हणून शांत डोकं ठेवून आणि आपण विचारपूर्वक हे मतदान या ठिकाणी करावं अशी आपल्याला विनंती करतो. निशाणी आहे यावेळेला मशाल, कारण लक्षात घ्या शिवसेनेमध्ये पण फूट पाडली आहे, त्यामुळे निशाणी मशाल आहे. त्या मशाल निशाणी समोर आपण बटन दाबावं आणि त्यानंतर आपल्याला आपलं भविष्य सुरक्षित करून घ्यावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो. विनायक राऊत साहेबांना भरघोस मताने निवडून द्यावं अशी विनंती करतो आणि माझे 2 शब्द सांगतो. या ठिकाणी सिंधुदुर्गातला एक बुलंद आवाज अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या सरचिटणीस सन्माननीय कमलाताई पुरोळकर ताईंना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. या ठिकाणी आज या ठिकाणी आपण सर्वजण जमलेले आहात, स्टेजवरचे सर्व मान्यवर आणि आपण मतदार बंधू आणि भगिनींनो. काही जणांना असं वाटलं असेल की कमलताई या स्टेजवर कशी. मी या देशाची एक जबाबदार नागरिक आहे. मला या देशातली लोकशाही अखंड राहिली पाहिजे असं मला वाटतं. या देशाचं संविधान कुणीतरी या गबाळ्यानं कुरतडता कामा नये असं मला वाटतं. आणि म्हणून या देशाची एक जबाबदार नागरिक, या देशाचं संविधान टिकलं पाहिजे, लोकशाही टिकली पाहिजे आणि कुणीतरी येरा गबाळ्यानं हा देश चालवता कामा नये असं वाटलं. म्हणून मी या स्टेजवर आले. विनायकराव राऊत यांना सर्व कामगार संघटनांच्या आणि महिला वर्गाच्या आणि समाजवादी परिवाराच्या वतीनं शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांना निवडून येण्यासाठी, आमचा त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी उभी आहे. आपल्याला माहिती आहे की अगदी ज्या मोदींना मंगळसूत्र म्हणजे काय कळलंच नाही आयुष्यभर, ते आपल्या मंगळसूत्राचं कौतुक म्हणजे काळजी करायला लागले. कमाल आहे या माणसाची. आता 1% लोकांच्याकडे 40% संपत्ती आहे आणि बाकीचे लोक दारिद्र्याखाली आहेत. 80 कोटी लोकांना तुम्ही फुकट धान्य देता, म्हणजे तुम्ही मान्य करता की इथले बहुसंख्य लोक दारिद्र्याखाली आहेत. असं असताना तिकडे कुठेतरी संपत्तीचं एकदा सर्वेक्षण झालं पाहिजे असं राहुल गांधी म्हणाले. त्याबरोबर यांनी सुरुवात केलं की आता काँग्रेस त्यांची संपत्ती मुसलमानांना वाटणार,
तुमचं मंगळसूत्र धोक्यात आलंय. ते मंगळसूत्राची किंमत तुला माहित नाही, ती आम्हाला माहिती आहे ना. 40,000 रुपये सोनं मिळत होतं त्यावेळेला तोळ्यानं, आता 75,000 रुपये झाले. ते मंगळसूत्र सुद्धा बनवणं कठीण झाले आणि यांना काळजी वाटली. म्हणजे या देशातला पंतप्रधान सर्वात मोठा माणूस आहे, त्यानं मोठ्या मनानं या निवडणुकीमध्ये प्रचार करायला पाहिजे. हा मतदारसंघ नाथपैंचा आहे, हा मतदारसंघ मधु दांडवत यांचा आहे, हा जिल्हा नानासाहेब गोरे आणि मृणालताई गोरे यांच्या हिंदळ्याचे ते देवगडचे. अरे या मतदारसंघामध्ये काहीही फालतू बडबड आणि इथं नेते येतात आणि वेटून पण खोटं बोलतात. मला नाही वाटत की पंतप्रधानांनी इतक्या खालच्या पातळीला उतरायला पाहिजे. या देशामध्ये मणिपूरच्या भगिनींना आता विकास सावंतांनी उल्लेख केला, 3 मेला त्या मणिपूरच्या 3 भगिनींना अक्षरशः नग्न करून त्यांच्या मागे लांडगे लागलेले होते. ती मेरी कोम सुवर्ण पदक मिळवून देणारी बाई हात जोडून सांगत होती मोदींना की मोदी माझ्या राज्यामध्ये या आणि ही दंगल संपवा, आमच्या बायका किती बळी पडत आहेत म्हणून. मोदींनी तिकडे ढुंकून बघितलं नाही. शहा गेले तिथं पण न विजवता आग लावून आली आणि फक्त सुप्रीम कोर्ट म्हणालं म्हणून 28 सेकंद हा माणूस लोकसभेमध्ये बोलला. ही आमच्या बायकांची काळजी आहे तुम्हाला. गुजरातमध्ये दंगल झाली, बिल्किश बानो 3 महिन्याची गरोदर बाई, तिची 3 वर्षाची पोरगी समोर, तिची आई समोर, त्यांच्या समोर त्या गुजरात दंगलीमध्ये तिच्यावर बलात्कार करण्यात आला. ती मुळूमुळू रडणारी बाई नव्हती म्हणून कोर्टात गेली. 11 जणांना अजन्म कारावासाची शिक्षा झाली. पण या देशाचा 75वा वाढदिवस साजरा करत असताना 15 ऑगस्ट 2023ला मोदी लाल किल्ल्यावरनं भाषण करतात की या देशातल्या महिलांना सन्मान दिला पाहिजे आणि त्याच दिवशी गुजरात मधल्या त्या 11 आरोपींना देशाचा 75वा वाढदिवस म्हणून तुम्ही मोकळत करता, त्यांना तुरुंगातून बाहेर काढता आणि त्यांचा सत्कार करता. ही तुमची महिलांच्या बद्दलची सहानुभूती आहे. या देशाची राष्ट्रपती मुर्मू, द्रौपदी मुर्मूला ज्या वेळेला राष्ट्राध्यक्ष केलं, ज्या वेळेला तिला राष्ट्रपती केलं, त्यावेळेला किती कौतुकाने बोलत होते. आणि या देशाची संसद जे सेंट्रल विस्टा बांधलं त्याच्या उद्घाटनाला पहिला या देशाचा प्रतिनिधी म्हणून तिला नाही बोलवलं का? ती बाई होती म्हणून बोलवलं नाही, ती आदिवासी होती म्हणून बोलवलं नाही, की ती विधवा होती म्हणून बोलवलं नाही. याचा जबाब या मोदींनी द्यायला पाहिजे. पण जेव्हा मुद्दे संपतात ना तेव्हा लोक मुद्द्यावर येतात आणि म्हणून या देशामध्ये इंडिया आघाडीचं यश बघून आता युती सरकारचे पायाखालची वाळ घसरली आहे आणि म्हणून मुद्दे सोडून ते आता मुद्द्यावर यायला लागलेत. म्हणून मग उद्धव ठाकरेंना काल सांगितलं कणकवलीत काय बोलाल तर जाता कसे परत बघू. अरे तुम्हाला काय हा जिल्हा इंधन दिलंय, आंदण दिलंय काय? आणि म्हणून ह्या असल्या गोष्टी करणाऱ्यांना सत्तेपासून दूर ठेवायला पाहिजे असं माझं सांगणं आहे. या ठिकाणी त्या शिवाजी महाराजांचं नाव घेतात. अरे शिवाजी महाराजांचं नाव घेता पण तो फडणवीसने आणि मोदींनी तिथं त्या अरबी समुद्रामध्ये स्मारक तयार केलं, त्याची एक वीट 3.5 वर्षामध्ये रचली नाही तुम्ही आणि 16 कोटी 90 लाख रुपये सल्लागारांच्यावर खर्च करता. तुम्हाला अधिकार आहे यांचा शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा? आणि शिवाजी महाराज जर आज असते तर ह्या खोटं बोलणाऱ्या युतीच्या सगळ्यांना हिरचा रांध्या करून मारलं असतं. आणि म्हणून यांनी लक्षात ठेवावं, वाटेल त्या थापा मारायच्या नाही. त्या देशाच्या सगळ्या सार्वजनिक संस्था विकल्या. नेहरू गांधींच्या नावाने जे ओरड मारतात त्या नेहरूंच्या काळापासून 203 सार्वजनिक संस्था झाल्या, त्यातल्या 33 यांनी विकल्या. अरे त्यांनी तयार केले होते म्हणून तुम्ही विकू शकलात ना. तुमच्या कारकिर्दीत एकही सार्वजनिक संस्था उभी नाही राहिली. किती नोकऱ्या केल्या आणि एखादा उद्योग कोणी विकत घेत. तेव्हा मला खात्री झाली आहे की इंडिया आघाडी ही देशामध्ये बहुमतानं निवडून येणार आहे. आणि या मोदी आणि शहाला मला तर वाटतं हे दोघं आधी निवडून आले पाहिजेत, कारण यांना कशी सत्ता चालवायची असते, कसं हिंदू मुस्लिमात भांडण नाही लावायचं ते सगळं या संसदेनं दाखवून द्यायला पाहिजे नव्या येणाऱ्या. म्हणून इंडिया आघाडीला मतदान करा, विनायक राऊतांना निवडून द्या, एवढं सांगण्यासाठी मी आले. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद. ताई धन्यवाद.
यानंतर मी एक युवा सेनेचं धडधडतं नेतृत्व सन्माननीय प्रियंका जोशी मॅडमना विनंती करतो की त्यांनी आपल्या मनावर व्यक्त करावं. जन्म घेऊ पुन्हा येथे राखू स्वराज्याची लाज, मातीसाठी मरू कितीदा शपथ घेऊ आज. माय मराठी जात्यात तरडली माताला अनर्थ भारी, करू अभिषेक रक्ताचा मिळवू रायरेश्वरी. पातशाहीचा बिमोड करू राखू लाज स्वराज्याची, आई भवानी आहे साथीला उंच उभारू भगवा, तुकडे करू राई एवढे आलास गद्दार आडवा. स्वराज्याची शिखरे सात घाली ती आम्हा, स्वराज्याची शिखरे सात घाली ती आम्हा. हर हर महादेवाचा नारा आता अटके पार गरजू दे, हर हर महादेवाचा नारा आता अटके पार गरजू दे. विनायक राऊत साहेब लढण्यास सज्ज आहे आई, रत्नागिरी सिंधुदुर्गावर भगवा डौलाने फडकू दे. महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे तुळजा भवानी, मराठी मनाचा स्वाभिमान राजेश्वर छत्रपती महाराज. 80% समाजकारण केवळ 20% राजकारण या तत्वावर ज्यांनी जनमानसाच्या मनात एक भगवं वादळ निर्माण केलं असे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती महानेता श्रीमान बाळासाहेब ठाकरे. गोरगरिबांचं, कष्टकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं नेतृत्व सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे. तमाम युवा युवतींचं प्रेरणास्थान सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे. मंचावर उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, आपण सगळे ज्यांची आतुरतेने वाट पाहतात, सन्माननीय आदित्य साहेब काही वेळा तिथे पोहोचतीलच. खरं तर मी धुळ्याहून आलीये. कोकण म्हटलं की आम्हाला आठवतो निसर्ग, कोकण म्हटलं की आम्हाला आठवतो भव्य दिव्य समुद्र, कोकण म्हटलं की आम्हाला आठवतं छत्रपती शिवाजी महाराजांचं ते वैभव, कोकण म्हटलं की आम्हाला आठवतात ते किल्ले, कोकण म्हटलं की आम्हाला आठवतात ते स्वराज्य, कोकण म्हटलं की आम्हाला आठवतात ते मावळे नवे नवे, कोकण म्हटलं की आम्हाला आठवतात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहणारे निष्ठावान मावळे. आणि कोकण म्हटलं की आठवतं कोकणातला निष्ठावान, सर्वसामान्य, साधारण परंतु शिवसेनेच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहणारा कोकणी माणूस. तुम्ही नेहमी शिवसेनेच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले. खरं तर 2 दिवसापासून आम्ही मतदारसंघ फिरतोय. मुळात चर्चा कोण जिंकणार अशी नाहीये, चर्चा विनायक राऊत साहेब कितीच्या लीडने निवडून येतील अशी. हे वैभव आहे. आणि मुळात लढत, जोराची लढत होण्यासाठी समोरचा उमेदवार पण कसा पाहिजे ना. कोण आहे समोर? मी तुम्हाला कोणा विचारते, तुम्ही मला उत्तर द्या. पक्षाने आधी त्यांना शाखा प्रमुख केलं, शिवसेनेनं त्यांना नंतर नगरसेवक केलं, नंतर आमदार केलं, मंत्री केलं, मुख्यमंत्री केलं, तरीही पोट भरत नाही. मग काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमध्येही भागेना. मग स्वतःचा नवीन स्वाभिमानी पक्ष स्थापन केला, तोही चालेना. मग बीजेपीत गेले, तिथेही काय चाललंय त्यांचं तुम्ही पाहताय. अहो, ज्यांनी स्वतःचा स्वाभिमान भारतीय जनता पक्षाला गहाण ठेवला असे उमेदवार तुम्ही दिलेत. परंतु सन्माननीय उद्धव साहेबांनी ज्यांनी कोकणवासियांचा स्वाभिमान जपत सन्माननीय उद्धव साहेबांच्या पाठीशी निष्ठेने उभे राहिले अशा सन्माननीय विनायक राऊत साहेबांना उमेदवारी दिली आहे. साहेब, तुमच्या उमेदवारात आणि आमच्या उमेदवारात फरक आहे. म्हणून जनता यावेळी मशालीच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे. तुमच्या नेतृत्वात, आमच्या नेतृत्वात जमीन आसमानाचा फरक आहे. बातम्या लावल्या की यांचं सारखं. आज नितेश राणेंनी धमकी दिली, आज निलेश राणेंनी धमकी दिली, आज नारायण राणेंनी धमकी दिली. आज तुम्हाला धमक्या देण्याशिवाय दुसरं काम आहे की नाही? तुम्ही लोकांना तंबी देतात. माननीय विनायक राऊत साहेब विकासाची हमी देतात. तुमच्यात आणि विनायक राऊत साहेबांमध्ये फरक. हाच फरक जनतेला कळतो. मागे नितेश राणे की निलेश राणे म्हटले, माझ्या केसाला सुद्धा कोणी हात लावू शकत नाही, कारण माझा बॉस सागर बंगल्यावर बसलाय. साहेबांना म्हणावं, साहेब, बॉस सागर बंगल्यावर नाही, वर्षा बंगल्यावर नाही, हा बॉस समोर बसलाय. ही जनता खरी बॉस असते.
अहो पक्ष चोराल, चिन्ह चोराल, पण ही जनता उद्धव साहेबांसोबत उभी आहे ती तुम्ही कशी चोरणार? वर्षावर तुमचा बॉस, सागरवर तुमचा बॉस, हे बंगल्यांवर असणाऱ्या मंत्र्यांना लोकप्रतिनिधींना बॉस म्हणतात. आमचे विनायक राऊत साहेब जनतेला बॉस म्हणतात. तुमच्या उमेदवारात आणि आमच्या उमेदवारात फरक आहे. हा फरक जनतेने समजून घेऊन मतदानाच्या दिवशी मतदान केलं पाहिजे. हा फरक आपण समजून घेतला पाहिजे. हा फरक आपण उमजून घेतला पाहिजे. यांचं सरकार गद्दारीने यांनी आणलं आणि जाहिरात दिली. आमचं सरकार आलं आणि हिंदूंच्या सणांवरचं संकट गेलं. साहेब, नाणार बारसूमधल्या मारहाण तुम्ही ज्यांना केली ते हिंदू नव्हते का? हे नाणारवर ज्या जनतेचा दावा आहे, जी जनतेचा खरा हक्क आहे, त्या जनतेवर तुम्ही मारहाण करतात, लाठीचार करतात. सन्माननीय उद्धव साहेब नाणार राहणार नाही, नाणार जाणार अशी घोषणा करतात. तुमच्या नेतृत्वात आणि आमच्या नेतृत्वात साहेब फरक आहे. हा फरक ओळखून आपल्याला मी पुन्हा सांगते, मतदान करायचं. कोरोनाच्या काळात शिवसेनेने प्रचंड मोठं काम केलं. सन्माननीय उद्धव साहेब महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख झाले. महाराष्ट्रासाठी खऱ्या अर्थानं उद्धव साहेबांनी भलं मोठं काम उभं केलं. कोकणासाठी तर सन्माननीय उद्धव साहेबांचा विशेष जीव आहे. वादळ येऊ, संकट येऊ, सन्माननीय उद्धव साहेबांनी मदतीच्या अनेक गाड्या कोकणवासियांसाठी पाठवल्या. उद्धव साहेब, तुम्ही जनतेसाठी मदतीच्या धान्याच्या गाड्या पाठवल्या. आता कोकणातली जनता माननीय विनायक राऊत साहेबांसाठी मशालीचं बटन दाबून ईव्हीएमचे मशीन भरून भरून पाठवेल. आणि महाराष्ट्रात सगळ्यात जास्त लीडनं कोणता उमेदवार निवडून आला अशी जेव्हा घोषणा होईल त्यातलं पहिलं नाव सन्माननीय विनायक राऊत साहेब. प्रत्येक आव्हान पेलू आम्ही, आमच्यात आत्मविश्वास आहे. पायाखाली जमीन असली, अहो प्रत्येक आव्हान पेलू आम्ही, आमच्यात आत्मविश्वास आहे. समोर गद्दार असल्या तरी पाठीशी जनता आहे. अशा अनेक संघर्षात शिवसेना सह्याद्री सारखी ताट आहे. जाऊन जनतेनं सांगायचंय त्या बेईमानांना तुमची गाठ सर्वसामान्य जनतेशी आहे. जनतेनं निवडणूक हातात घेतली आहे. जनता ठरवणार आता कोण आमचा लोकप्रतिनिधी असला पाहिजे. विनायक राऊत साहेबांचा बटन क्रमांक आपल्याला माहित असेल. बटन क्रमांक 3 आहे. 3 याच्याकरता समोरच्या नेत्याची आणि माननीय विनायक राऊत साहेबांची पण हॅट्रिक होणार आहे. फरक फक्त एवढा आहे, विनायक राऊत साहेबांची विजयाची हॅट्रिक होणार आहे आणि समोरच्यांची पराभवाची हॅट्रिक होणार आहे. हा इतिहास घडवण्यासाठी कोकणवासीय आता सज्ज झाले. काय दिलं यांनी? मोदी गॅरंटी, मोदी गॅरंटी, मोदी गॅरंटी. माफ करा, पण जे स्वतःच्या पत्नीला गॅरंटी 7 जन्माची देऊ शकले नाही ते या जनतेला काय गॅरंटी देणार? तुमची कसली गॅरंटी? अहो महाराष्ट्रात परिस्थिती अत्यंत दुर्दैवी आहे. तुम्ही कोकणवासियांच्या काजूला हमीभाव देऊ शकले नाही. महाराष्ट्रातला कांदा तुम्ही 400 पार नेऊ शकले नाही. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं सोयाबीन तुम्ही 4000 पार नेऊ शकले नाही. आणि मोदी साहेब म्हणतात अबकी बार 400 पार. साहेब, अबकी बार 400 पार नाही, अबकी बार तुम्ही तळीपार. म्हणजे पूर्वी असं व्हायचं की आम्ही म्हणायचो अबकी बार, मग खाली म्हणायचं मोदी सरकार. आता आम्ही म्हणतो, ते म्हणतात अबकी बार, खाली जनता म्हणते बस कर यार. ही परिस्थिती आहे. तुम्ही काय दिलं जनतेला? 10 वर्ष तुम्ही केंद्र सरकारमध्ये सत्तेमध्ये सत्ता उपभोगता आहात. तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेला काय दिलं? कोरोनाच्या लसा तुम्ही गुजरातला पळवल्या. तुम्ही महाराष्ट्रातले रोजगार तुम्ही गुजरातला पळवले. कोकणातले रोजगार तुम्ही गुजरातला पळवले. साहेब, आता निवडणुकीला सुद्धा माननीय राणे साहेबांना म्हणावं तुम्ही गुजरात मधनच लढा, इथून लढू नका. येत्या निवडणुकीत सर्व बांधवांना विनंती आहे की त्या निवडणुकीत 3 नंबरचं बटन दाबून माननीय विनायक राऊत साहेबांना प्रचंड बहुमताने विजयी करा. धडपडलो आज जरी उद्या उठणार आहे. धडपडलो आज जरी उद्या उठणार आहे. पेरलेत किती काटे, त्या काट्यातून चालणार आहे. आले जरी गद्दार आडवे, भीक त्यांना घालणार नाही. वादळातही सामर्थ्य शिवसैनिकाचे, जनतेचे चुकणंही झुकणार नाही.
काल परिस्थिती तुम्ही केली कशी, आज कशी राहणार नाही. सांगा गद्दारांना तुमच्या समोर, ही जनता झुकणार नाही, ही जनता झुकणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. धन्यवाद प्रियंकाताई. यानंतर मी एक सावंतवाडीचं एक धडाडीचं नेतृत्व, या सावंतवाडीला शहराला एक नवी दिशा देणारं एक नेतृत्व सन्माननीय माजी नगराध्यक्ष बबनराव साळगावकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. नमस्कार. आजच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं इंडिया आघाडीच्या सभेच्या साठी उपस्थित असलेले मंचकावरील सर्व प्रतिष्ठित विविध पक्षाचे जिल्हाध्यक्ष, उपाध्यक्ष आणि उपस्थित बंधू भगिनी मातांनो, आजच्या प्रचार सभेच्या निमित्तानं विनायक राऊत साहेबांच्या विशेष सभा या ठिकाणी होत आहे. बांधवांनो, आजची ही विशेष सभा सन्माननीय आदिजी ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होत आहे. आज या ठिकाणी सावंतवाडी शहरामध्ये विश्व प्रवक्ते अर्थात स्टार प्रचारक रस्त्यावरून फिरताना दिसले. मस्ती उतरली, बांधवांना मस्ती उतरली. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्टार प्रचारक म्हणून मिरवणारे गेले अनेक वर्ष या भागाचं प्रतिनिधित्व करतात. गेले 15 वर्ष विविध पक्ष बदलून सातत्याने 5 वर्षानंतर नवीन पक्ष, सातत्याने 5 वर्षानंतर नवीन पक्ष करून या सावंतवाडी शहरावासियांना, सावंतवाडीच्या जनतेला किंवा वेंगुर्ला दोडामार्गच्या जनतेला सातत्याने वेगवेगळी आमिषे दाखवली गेलेली आहे. बांधवांनी तीच तुमच्या समोर ठेवण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. मी माझ्यासोबत असं इथे काही बोलणार नाही, परंतु गेले 25 वर्ष ज्या राणे साहेबांना यांनी गुंड, खुनी किंवा अनेक विश्लेषण लावणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बदनाम केलं, आज तेच ही कोकणची अस्मिता, हा कोकणचा वाद, हा कोकणसाठी भवितव्य आणि भविष्यामध्ये दोघे एकत्र आलो तर या कोकणचा म्हणजे अर्थात सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्याचा आपण काय पालक करू, हे आज सांगत फिरत आहेत. ही तुम्हाला आज उपरती झाली की आज तुम्हाला हे समजायला लागलंय. बांधवांना मागे वळून बघितलं तर या माणसानं ज्यावेळी तुम्हाला 5 वर्षाच्या मागची घटना सांगतो, आम्ही अनेक वर्ष यांच्या सोबत काम केलं. राष्ट्रवादीच्या माध्यमातून काम करत असताना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या ठिकाणी सावंतवाडी शहरामध्ये आले. पलीकडच्या ग्राउंडवरती त्यांची सभा होती. त्यावेळी पवार साहेब म्हणाले की ह्याने एक भूमिका घेतली की राणेसाहेब गुंड आहेत, त्यांच्या मांडीला मांडी लावून मी बसणार नाही, मांडीला मांडी लावून बसणार नाही. त्याने पवार साहेबांना आपला राजीनामा दिला. राजीनामा दिल्यानंतर पवार साहेब म्हणाले की ही भूमिका योग्य नाही, यांना अधिसा आठवली आणि त्यांना तेच पाहिजे होतं आणि नसलेला स्वाभिमान दाखवून त्यांनी राजीनामा दिला आणि दुसऱ्या पक्षामध्ये जाऊन बसले. कारण यांना पक्ष सोडायचा होता, यांना दुसऱ्या पक्षामध्ये जायचं होतं. आज तेच व्यक्ती आज सावंतवाडीच्या शहरामध्ये राणेंसाठी मतं मागतायत. कुठच्या तोंडाने तुम्ही मागताय ते मतं सांगा. प्रत्येक प्रश्नाची उत्तर तुम्हाला द्यावी लागतील. कारण एक या ठिकाणी आजचं प्रेम, एक कुसुमाग्रजांचं थोडंसं मला एक कविता आठवते. डोक्यावरती सोनेरी मुकुट, अंगात फाटलेले कपडे आणि हातात भिकेचं खटरं घेऊन आज शहरामध्ये भिकेचा जोगा मतासाठी मागताना आज दीपक केसरकर आज शहरामध्ये फिरताना दिसले. ही शर्मेची गोष्ट आहे. बांधवांना स्वाभिमान विकायचा तुम्हाला, स्वाभिमान विकण्यासाठी तुम्हाला लागला.
हा स्वाभिमान विकला नसताच तर ही वेळ तुमच्यावरती आली असती. असंख्य कार्यकर्ते तुमच्यासाठी प्राणाने लढण्यासाठी तयार होते, परंतु तुमची दहशतवादाची लढाई ही तात्विक लढाई होती, तुमच्या स्वार्थासाठी केलेली लढाई होती आणि तेच तुम्ही दाखवून दिलेलं आहे. आजच्या या निमित्तानं अनेक विषय मी या ठिकाणी मांडतोय. ज्या सावंतवाडी कालची एक घटना सांगतोय. आता प्रत्येक शहरातील भागामध्ये दोडामार्ग किंवा वेंगुर्ल्यामध्ये आजच बातमी आहे, कुठेतरी पैसे वाटतात. बांधवणी बातमी खरी आहे. तुम्ही जर विकास केला असता, विकासावरती मतं मागताय, तर पैसे वाटण्याची गरज काय? 1,000 रुपये प्रत्येकाने काय? हेच दीपक जर सांगायचे, रक्ताळलेले पैसे घेऊ नका. काल इथले वाडकर म्हणून आहेत, त्यांच्या घरी बैठक झाली, त्या ठिकाणी 1,000 रुपये देत आहेत. हे काय आता गोमूत्रातून शिंपटून आणत काय? याची उत्तरं द्या ना. मग त्याच वेळी सांगताना ते जे रक्ताळलेले पैसे घेऊ नका आणि आज पैसे वाटताय, सांगा कुठून? आज विश्वासघाताचं दुसरं नाव दीपक राहिलेलं आहे. बांधवांना या ठिकाणी अनेक विषय सांगेन. विश्वासघात कसा असतो ते बघा. पहिल्यांदा एंट्री राजकारणामध्ये झाली, दिलीप नारेकर या ठिकाणी आहेत. दिलीप नारेकरांच्या सोबत विश्वासघात झाला. दुसरे नेते राष्ट्रवादीचे प्रवीण भोसले आहेत, लबाडी गद्दारी त्यांच्याकडे झाली. तिसऱ्यांदा पवार साहेबांनी आमदार म्हणून त्यांना बसवलं. पवार साहेब सांगत होते की दीपक 5 वर्ष थांब काढ. अनेक साखर कारखानेवाले असतात, ते 5-5 आमदार निवडून आणण्याची ताकद त्यांच्यामध्ये असते, परंतु आम्ही त्यांना साधा आमदारकीचं तिकीट देऊ शकलो नाही. तू फक्त कोकणातून एकच निवडून आलायस, परंतु नाही तडतड जसे पॉपकॉर्नच्या भांड्यामध्ये जसं आपण पॉपकॉर्न टाकल्यानंतर तडतडतात, तसे हे तडतडायला लागले. यांना मंत्रिपदाची स्वप्न पडायला लागली. आमचे 104 नगरसेवक नगरसेविका जान्हवीताई या ठिकाणी आहेत. आम्ही पवारसाहेबांना भेटण्यासाठी अनेक वेळा गेलो आणि त्यांच्यासाठी मंत्रिपद मागितलं, पण शक्य नाही होतं. परंतु मंत्रिपद नसल्यामुळे हा मनुष्य त्या ठिकाणी राहू शकला नाही आणि तिथंही त्यांनी गद्दारी केली आणि ते उद्धवजींच्या सोबत गेले. याच चौकामध्ये त्यांनी सांगितलं, ज्यावेळी त्यांची सभा त्यांच्यासाठी इथं सभा घेतली गेली, काही लोकांनी नागरी सभा म्हटली, पण आम्ही उपस्थित नव्हतो. दिलीप नारेकर त्या ठिकाणी होते. परंतु नागरी सभेमध्ये त्यांनी काढलेले उद्गार सगळ्यांच्या तुमच्या समोर सांगतोय. पहिल्यांदा मला उद्धवजींनी मंत्रिपदावरती आणलंय, त्यांचे उपकार मी आयुष्यात कधीही विसरणार नाही. हे माझं वक्तव्य नाही, दीपक केसरकरांचं उत्तर आहे. आज काय पांग फेडतोयस? आज काय पांग फेडतोयस? जाईल तिथं गद्दारी करतील, जातील तिथं गद्दारी करतील. तिसरा एक विषय या ठिकाणी सांगतोय. सातत्याने निवडणुका आल्या की राणेसाहेब माझ्या मुलीच्या हॉस्टेलवरती गुंड फाटकांचे पाठवते. हे माझं नाही सांगत, याच ठिकाणी दीपक केसरकरांनी सांगितलेलं वाक्य आहे. सगळी लाज शरम सोडली, घरच्या व्यक्तीला पण राजकारणाच्या धावावरती लावताना लाज वाटली नाही. अरे शर्मेची बाब ज्या ठिकाणी. परंतु आज तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्या. तुमच्या मुलीच्या हॉस्टेलवरती ते जर गुंड पाठवत होते, हे सत्य होतं की असत्य, की राजकारणासाठी केलेले राजकारणासाठी वापरलेले कुमांड होतं, याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. याच ठिकाणी दुसरा या ठिकाणी एक विषय या ठिकाणी मांडतोय. अनेक ते नेहमी सांगतायत की वडिलोपरची जमीन मी विकून मी माझी 7 पिढ्यांची श्रीमंती. होय बाबा, तुझी 7 पिढ्यांची श्रीमंती. कुठची जमीन वडिलोपरची विकली आणि सांगा. या ठिकाणी राजकारणासाठी ज्या जमिनी घेतल्या त्या तुम्ही विक्रीसाठी घेतलेल्या होत्या आणि त्या विकल्या असतील, व्यवसाय म्हणून तुम्ही विकल्या. आज राजकारण दीपक केसरकर करतायत ते फक्त आणि फक्त व्यवसायासाठी. व्यवसाय राजकारण हा त्यांनी व्यवसाय मानलाय, अन्य व्यवसाय त्यांनी केलेला नाही. आज 50 खोक्यांचा पुरावा द्या म्हणून तुम्ही सांगताय, पुरावा देतोय. आज तुमच्या घराकडे 32 एसी बसले आहेत. बांधव नाही का? 32 एसी कुठच्या पैशातून बसवल्या? त्याचं तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. आज आंबोलीच्या रेस्ट हाऊसचं आज आंबोलीच्या रिसॉर्टचं काम चालू आहे. जे 20 वर्ष रिसॉर्टचं काम बंद होतं ते आज कुठच्या पैशातून करताय त्याचे उत्तर तुम्हाला द्यावी लागतील. गोविंद चित्रा मंदिर तुमचं बंद होतं, त्याचं रिनोव्हेशन मोठ्या प्रमाणात करताय, त्याची उत्तरं द्यावी लागतील. कोरोना काळामध्ये तुम्ही येऊ शकला नाही, कोरोना काळामध्ये तुम्ही कोणाला मदत करू शकला नाही आणि विचारताय उद्धवजी 2.5 वर्षामध्ये कुठे कोणाला भेटले नाही. मग तुम्ही कुठे होताय त्याची उत्तरं पण तुम्हाला द्यावी लागतील.
2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये करोना काळामध्ये दीपक केसरकर कुठच्या आपल्या मतदारसंघामध्ये फिरले नाहीत, हेही सत्य तेवढंच आहे. आणि जे आज रस्त्यामध्ये पैसे तुम्ही वाटताय, मंडळांना मोठ्या प्रमाणात मदत करताय, ते कुठच्या व्यवसाय करून आले पैसे तेही तुम्हाला सांगावं लागेल. आणि त्याची सगळी 50 खोक्यांची उत्तरे याच्यातूनच मिळतील असं मला वाटतं. तिसरा प्रश्न या ठिकाणी मी घेतोय. थंड दहशतवाद आहेच, बबन साळकर आपले मित्र आहेत म्हणून सांगायचं आणि केसाने गळा कापायचा. मुंबई गोवा हायवे जो या ठिकाणचा रोजगाराचा विषय आहे, गेल्या 15 वर्षामध्ये आणि राजकारणाच्या 25 वर्षामध्ये त्यांनी अनेक आश्वासनं दिली. आश्वासनं देत असताना त्यांनी रोजगाराचा प्रश्न प्रमुख मानला आणि सांगितलं होतं की तरुणांना रोजगार देऊ. बांधवांनो, आज आमच्या या भागामध्ये कुठचाही रोजगार उपलब्ध होऊ शकत नाही. आमच्या तरुणांना गोव्यामध्ये जाऊन रोजगारासाठी जावं लागतं. असंख्य तरुण त्या अपघातामध्ये जात आहेत. माझ्या बाजूचे 2 तरुण अपघातामध्ये गेले आणि त्या अशा पद्धतीनं या भागाचा विकास त्यांनी करू शकले नाहीत. परंतु बांधवांनी एकच या ठिकाणी सांगेन की गेल्या अनेक वर्षामध्ये या ठिकाणच्या अनेक विषय 57 शहरातील 57 कोटीची जी नळपाणी योजना होती शेवटपर्यंत त्यांनी विरोध केला, परंतु नळपाणी योजना या ठिकाणी होऊ शकली नाही. जिमखाना मैदानची दोन्ही मैदानं ही मैदानं बांधा शहरवासियांची इच्छा होती की जे तालुका क्रीडा केंद्र हे बांधायला हवं असं त्यांचं मत होतं. परंतु आपल्या हट्टापायी हे सावंतवाडी त्याचं काम सुरू आहे. मोनोरेल कुठे गेली ती सांगा, संगीत कारंजा 1 महिन्यामध्ये उभा करतो म्हणून सांगितलं, तो कुठे गेला तो सांगा. असे अनेक विषय त्यांनी हे बुमराई झालेले आहेत. थंड दहशतवाद नष्ट करण्यासाठी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाचे उमेदवार विनायकराज साहेबांना प्रचंड मताने विजयी करण्याचं या ठिकाणी आवाहन करतोय. पाठीमागून सांगितलं की आता अनेक लोकांचं बोलायचं म्हणून मला थोडंसं थांबावं लागतं, परंतु जे बोललोय ते सत्य बोललोय. जे बोललोय ते दीपक केसरकर बोलले, हे मी या ठिकाणी तुमच्या समोर आणलंय. आणि या ठिकाणी एकच सांगेन की वेंगुर्ला शहराच्या जखमा आजही ताज्या आहेत. वेंगुर्ला झालेली दहशत ही त्या ठिकाणची दीपक केसरकर हा विषय घेऊन मांडत होते. दीपक केसरकरांनी वेंगुर्ला शहरामध्ये सांगावं की दहशतवाद संपला तर तो कसा संपला याचं उत्तर त्यांनी वेंगुर्ला शहरामध्ये जाऊन द्यावं, एवढंच या ठिकाणी सांगेन. आणि विनायक राऊत यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. त्यांची निशाणे आहेत मशाल 3 नंबरचं बटन दाबून विनायक राऊत साहेबांना प्रचंड मताने विजयी करा एवढंच आवाहन करतोय आणि याच ठिकाणी सांगतोय. जय हिंद. या ठिकाणी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय ईशादभाई यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या मनावर थोडक्यात व्यक्त करायचं आहे, कारण आपण सर्वजण ज्यांची वाट बघतोय ते आदित्य साहेब 10 मिनिटातच व्यासपीठावर पोहोचतायत. आजच्या या आघाडीच्या सभेला उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि आपण समोर उपस्थित असलेले सगळे बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, या निवडणुकीच्या निमित्ताने मी फक्त 5 मिनिटच बोलणार आहे. जास्त काही विषय इथे मी घेणार नाही. मला या सावंतवाडी शहरात बोलताना जे विषय बोलायला पाहिजे तेवढेच फक्त विषय मी इथे बोलणार आहे. दीपकभाई केसरकर इथे दहशतवादाचा मुद्दा घेऊन, गुंडगिरीचा मुद्दा घेऊन लोकांच्या समोर यायचे, दहशतवाद म्हणून ओरडायचे. आज तो दहशतवाद कुठे गेला? दीपकभाई, तुम्ही त्या दहशतवादाच्या मांडीवर जाऊन बसलात की तुमच्या मांडीवर दहशतवादाला घेतलाय ते या सावंतवाडीकरांना सांगा. आज तुम्ही कायम फसवत आलात या शहराला आणि या मतदारसंघाला, तर तुमची जबाबदारी आहे जनतेच्या मनातले जे प्रश्न आहेत त्याची उत्तरं तुम्ही येऊन इथे दिली पाहिजेत. आज विनायक राऊत साहेब आमचे उमेदवार आहेत. कालची विराट सभा कणकवलीची बघितली आणि आज ज्या संख्येने आपण उपस्थित आहात तर विनायक राऊतांचा विजय हा आजच निश्चित झालेला आहे. आता विनायक राऊत साहेबांसमोर उभे असलेले उमेदवार नारायण राणे यांना जनतेने प्रश्न विचारला पाहिजे की तुम्हाला आम्ही का निवडून द्यायचं, तुम्ही आमच्यासाठी काय केलं. या जिल्ह्यातल्या जनतेने तुमच्यावर एवढं भरभरून प्रेम केलं, मताचं दान तुमच्या पदरात टाकलं,
सगळी या जिल्ह्याची सत्ता एक हाती तुमच्या ताब्यामध्ये दिली. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, सगळं काही ते तुमच्या हातात दिलं आणि त्यामुळे तुम्ही महाराष्ट्राचे नेते झालात, वेगवेगळी मंत्रिपदं भूषवलीत, महसूल मंत्री झालात, मुख्यमंत्री झालात, त्यानंतर पुन्हा 10 वर्ष मंत्री आणि आता पुन्हा 2-2.5 वर्ष केंद्रामध्ये मंत्री. एवढं तुम्हाला मिळालं, या जनतेच्या प्रेमाखातर मिळालं. या जनतेने तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यातला दिलं. तुम्ही जनतेला, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला काय दिलं? तुम्ही जर काय दिलं असतं तर या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकांना आजारी पडल्यावर किंवा ऍक्सिडेंट झाल्यावर बांबोळीला का जावं लागलं असतं? 25-30 वर्षाचा कालावधी तुमची अमर्याद सत्ता या जिल्ह्यामध्ये होती. या कालावधीमध्ये तुम्ही ही सुविधा जिल्ह्यामध्ये दिली नाही. आज बांबोळीला सुद्धा सरकारी हॉस्पिटल आहे, कोल्हापूरला CPRला जातो ते सुद्धा सरकारी हॉस्पिटल आहे. तिथे जर चांगल्या प्रकारच्या सुविधा मिळत असतील तर त्या सुविधा आपल्या जिल्ह्यामध्ये का नाही मिळाल्या? ह्या सुविधा तुम्ही का केल्या नाही? आज रोजगाराचा प्रश्न आहे. जिल्ह्यामधले हजारो युवक गोव्याला नोकरीला जातात. का जातात नोकरीला? कारण तुम्ही या जिल्ह्यामध्ये त्या तरुणांना रोजगार देऊ शकला नाही. आज 10-15 हजाराच्या पगारासाठी गोव्यामध्ये आमचे युवक जातात, युवती जातात. तिथे राहायला परवडत नाही म्हणून ते 2 व्हीलरने प्रवास करतात आणि त्या प्रवासामध्ये आमचे युवक कितीतरी मृत्युमुखी पडतात. मग त्यांच्या या जे मृत्युमुखी पडतात त्यांच्या कुटुंबाचं दुःख कशाने पुसलं जाणार आहे आणि या पापाला जबाबदार कोण? या जिल्ह्यामध्ये आपले विद्यार्थिनी प्रचंड हुशार आहे. 10वी आणि 12वी मध्ये महाराष्ट्रामध्ये आपला जिल्हा पहिला येतो. रिझल्ट आपला 1 नंबरला असतो. पण त्या मुलांचं पुढे काय होतं? मग यांच्या उच्च शिक्षणासाठी ज्या काही सोयी आहेत त्या सोयी करण्याच्यासाठी इथे का प्रयत्न झाला नाही? इथल्या मुलांना मुंबई, पुणे, कोल्हापूर या ठिकाणी का जावं लागतं? आता मेडिकल कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं असेल तर नीट द्यावी लागते. इंजिनिअरिंगला ऍडमिशन घ्यायची असेल तर JEE महाराष्ट्राची CET द्यावी लागते. मग याच्यामध्ये आपली मुलं गेली पाहिजेत म्हणून ऍडमिशन मिळण्यासाठी ह्या ज्या परीक्षा द्याव्या लागतात त्यासाठी राणेसाहेब तुम्ही या जिल्ह्यामध्ये काय केलं? 25-30 वर्षामध्ये जर तुम्ही ह्या मूलभूत गरजा ज्या आहेत जिल्ह्याच्या, आरोग्य, शिक्षण आणि रोजगार ते देऊ शकला नाही तर तुम्ही काय म्हणून इथे मतं मागायला येता? तुम्हाला मतं मागायचा अधिकार आहे का? आता खूप झालं, तुमच्यावर भरभरून प्रेम केलं, आता तुम्ही घरी बसा. विनायकराव साहेबांना आपण प्रचंड बहुमताने निवडून देऊया. आणि मी प्रत्येक सभेमध्ये सांगतो, तुमच्या सगळ्यांच्या विश्वासावर सांगतो की विनायकराव साहेब हे 3 लाखाच्या मताधिक्याने निवडून येणार आणि आपण जर मेहनत जी घेतात ते 3 लाखाच्याच मताधिक्याने निवडून येणार. एवढंच सांगून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी मी सन्माननीय शिवसेनेच्या उपनेत्या जान्हवीताई, एक सिंधुदुर्गाची धडाडीची तोफ जान्हवीताईंना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आपलं एक मनोगत व्यक्त करा. सगळ्यांना जय महाराष्ट्र. महाराष्ट्राची आराध्य देवता आई भवानी, तुम्हा आम्हा सगळ्यांचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब या सगळ्यांना त्रिवार वंदन करून व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवरांचा आदर राखते आणि तुमच्याशी थेट 2 ते 5 मिनिटात संवाद साधते. कारण अनेक मान्यवर बोलायचे त्यामुळे प्रत्येकालाच आपले विचार मांडायचे आहेत. मी अतिशय थोडक्यात माझे विचार मांडते. आज लोकसभेचा बिगुल वाजलाय आणि 3ऱ्या टप्प्यातलं मतदान हे 7 तारखेला होऊ घातलेलं आहे. आणि खरं सांगायचं तर आता ही लोकशाहीची निवडणूक जी ऐतिहासिक आहे ती सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात राहिलेली नाहीये, तर ती निवडणूक जनतेने आपल्या हातात घेतलेली आहे आणि म्हणून ती ऐतिहासिक आहे. कारण जनतेने ठरवलं कोणाला निवडून काढायचे. राज्यशास्त्राचा एक नियम असा सांगतो की आपण आपल्या दर्जानुसार लोक निवडतो किंवा आपल्या दर्जानुसार आपण सरकार निवडतो. आणि मला सांगायला अतिशय दुःख होतं की अतिशय सुमार लोकांच्या हातात आपण सत्ता दिलेली आहे आणि या सत्तेचा वापर भ्रष्टाचार आणि पर्यावरण ऱ्हास याच्यासाठी हे करतायत. आज आपण बघितलंय की सगळीकडे जो सावळा गोंधळ चालू आहे त्या सावळ्या गोंधळाने आज या संपूर्ण भारताचं जे काही वातावरण आहे ते गढूळ केलेलं आहे. साधं उदाहरण द्यायचं तर यांना महिलांचा कधी आदर नव्हताच, इव्हन आताही नाहीये. आज आपण बघतोय की ज्या महिलांचं मी उदाहरण देते ते फक्त नावं ऐका. आपण बघतोय
की आमची हाथरसचं प्रकरण असेल, उन्नावचं प्रकरण असेल, मणिपूरची नग्न धिंड असेल किंवा बिल्किस बानोच्या अत्याचारांचा सत्कार असेल किंवा आमच्या खेळाडूंवर अत्याचार करणाऱ्या त्या ब्रिजभूषण सिंगचा सत्कार असेल आणि पुन्हा त्याला तिकीट असेल आणि परवा उघडकीस आलेलं प्रद्युम्न रवैना याचं सेक्स स्कॅन्डल असेल, 2797 महिलांवर लैंगिक शोषण करून त्यांचे व्हिडिओ बनवणारा या विकृत माणसाला यांनी खासदारकीचं तिकीट दिलंय. आणि नुसताच तिकीट दिलं नाहीये तर 2 आठवड्यापूर्वी नरेंद्र मोदी त्याचा प्रचार करायला जातात आणि प्रचारात म्हणतात की याला मत म्हणजे मला मत, त्याला मत देऊन माझे हात बळकट करा म्हणजे मोदी साहेब, त्या प्रद्युम्नला मत म्हणजे तुम्हाला मत. आणि तुम्ही संसदेत म्हणता नारी यंत्रस्तू पूज्य दे. तुम्ही खरोखर नारीचा मान ठेवता तर मग मला सांगा, उन्नावच्या घटनेचं, हाथरसच्या घटनेचं कुठे ते आरोपी? आज आमच्या जिल्ह्यात या बीजेपीच्या प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ फिरतायत. माझं त्यांना खुलं आव्हान आहे, मॅडम तुम्ही फोन साईडचं सांगता, आम्ही बघायला जात नाही, तुम्हाला माहिती असेल, जो बघतो त्याला ते कलाकार माहिती असतात, आम्हाला कुठून कळणार? पण मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की हे जी काही प्रकरणं तुमच्या राज्यात, तुमच्या सरकारच्या काळात चालू आहेत त्याबद्दल तुम्ही काय बोलणार आहात? तुमचा एक खासदार 2500 वरच्या महिलांवर शोषण करतो, मॅडम त्यावर तुम्ही काय बोलणार आहात? आमचं तुम्हाला खुलं आव्हान आहे, थेट तुम्हाला प्रश्न आहे. आज देशात इतकं संकट उभारलंय की देश चारी बाजूनी संकटात आहे आणि त्याच वेळेला म्हणजे श्रीलंकेत चीनचं बंदर उघडते, नेपाळमध्ये आपण बघतो चीनी भाषा शिकवतायत, नेपाळचं गोरखा रेजिमेंट चीनला गेले, अरुणाचल प्रदेशचा 4000 वर्ग किलोमीटरचा प्रदेश काबीज केलाय, सार्कचं वाटोळं झालंय. म्हणजे देश आमचा असुरक्षित आहेच. आणि जो बायडेन आल्यानंतर आमच्या मोदींना कुत्र विचारत नाही अमेरिकेत. मुद्दा हा आहे की बाहेरून आम्ही वाटोळं करून ठेवलेलं आहे, देशांतर्गत आम्ही वाटोळं केलेलं आहे आणि आज देश हुकुमशाहीच्या उंबरठ्यावर आहे. फार लांबचं कशाला बोला, मी आमच्या जिल्ह्याचं बोलते. आपल्या या तुमच्या मतदारसंघाचे आमदार, माजी पालकमंत्री ज्यांनी असं सांगितलं होतं की हे जे काही चाललंय दहशतवादाला खतपाणी, हाच तो गांधी चौक आहे. 2014ला याच गांधी चौकात मी केसरकरांच्या समर्थनार्थ भाषण केलं, 2019ला केसरकरांच्या समर्थनार्थ भाषण केलं. केसरकर मी त्याच शिवसेनेत आहेत, तुम्ही मात्र 2 पक्ष बदललात आणि कदाचित आता 3ऱ्या पक्षाच्या चिन्हावर उभं राहाल. आणि ज्या पद्धतीने राजसाहेब म्हणत होते त्याच पद्धतीने मी तुम्हाला सांगते, लाव तो व्हिडिओ. आज बघा, मोदींची भाजप राहिलेली नाही आहे, ही राणेंची भाजप झालेली आहे, लक्षात ठेवा. आणि एकच गोष्ट मी तुम्हाला सांगतो की याने एवढी पापं केलेली आहेत की ज्या ज्या ठिकाणी जातात त्याची सत्ता जाते. बाळासाहेबांनी एवढं मोठं उदाहरण केलं आणि यांना मुख्यमंत्री नेमलं, ताबडतोब शिवसेनेची सत्ता गेली. काँग्रेसने यांना आपल्यामध्ये घेतलं आणि महसूल मंत्री केलं, ताबडतोब काँग्रेसची सत्ता गेली. मी परत सांगत होतो फडणवीस साहेबांना, माझे खूप चांगले संबंध होते, त्यांच्या डिपार्टमेंटचा मी राज्यमंत्री होतो, साहेबांना घेऊ नका. दीपक केसरकर, या वेळेला मात्र तुम्ही खरंच बोललाय. आता तुमची सत्ता केंद्रातली जाणारच आहे आणि नारायण राणे सुद्धा हरणार आहेत, कारण तुमच्या तोंडातनं साईबाबा बोललेत. कारण श्रद्धा आणि सबुरी हे साईबाबांचे शब्द आहेत. पण केसरकर, ना तुमची बाळासाहेबांवर श्रद्धा होती, ना तुमच्या मनात सबुरी होती, म्हणून निमित्त मिळालं आणि तुम्ही शिंदे गटात गेलात आणि कदाचित विधानसभेला कमळ हातात घेऊन इथे आलात तर आम्हाला आश्चर्य वाटण्याची गरज नाहीये. आणि म्हणून मला वाटतंय की हा महाराष्ट्र आहे. आज भारतातल्या कुठल्याही राज्याला राष्ट्राचा दर्जा नाहीये. केरळ राष्ट्र नसतं, तमिळनाडू राष्ट्र नसतं, पण महाराष्ट्र असतो. आणि त्याचबरोबर महाराष्ट्र धर्म सुद्धा असतो. केरळ धर्म, तमिळनाडू धर्म, गुजरात धर्म नसतो. आणि आता महाराष्ट्र धर्म आपल्याला एकच सांगतो, अन्यायाविरुद्ध लढा, अन्याय करू नका, पण जो अन्याय करेल त्याला गाडल्याशिवाय राहू नका. आणि म्हणून तुम्हाला सांगते, आता वेळ आली आहे यांना गाडायचंय. यांना गाडून खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीचं सरकार, इंडिया आघाडीचं सरकार केंद्रात आणायचंय आणि खऱ्या अर्थाने देशातली भाकरी परतायची आहे. एवढं सांगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर राष्ट्रवादीचे नेते सन्माननीय माजी राज्यमंत्री प्रवीणभाईंना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं.
सावंतवाडीमध्ये सन्माननीय खासदार विनायक राऊत साहेबांच्या प्रचारानिमित्त ही प्रचंड सभा इंडिया आघाडीच्या वतीने भरवण्यात आलेली आहे. आज आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एक अत्यंत महत्वपूर्ण अशा तऱ्हेची निवडणूक होत आहे. आपण अनेक निवडणुकांना सामोरे जात असतो, ज्याच्यामध्ये आपली ग्रामपंचायतीची निवडणूक असते, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका अशा वेगवेगळ्या निवडणुका असतात, विधानसभा असते. परंतु आता होणारी जी निवडणूक आहे ही निवडणूक लोकसभेची आहे आणि लोकसभेमध्ये कोणाला पाठवायचं, लोकसभेमध्ये कोणत्या पक्षाच्या हातामध्ये सत्ता दिली पाहिजे, या गोष्टीचा प्रामुख्याने विचार झाला पाहिजे. आणि तशा तऱ्हेने माझी खात्री आहे की साहेब आपल्या भारत देशामध्ये मतदान होईल. गेल्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या मोदी शासनाने, मोदी सरकारने ज्या पद्धतीने आपला राज्यकारभार केला, त्याचा जर विचार केला तर मनमोहन सिंग सरकारमध्ये असताना किंवा आमचं सरकार असताना, इंडिया आघाडीचं सरकार असताना 400 रुपयाचा जो सिलेंडर होता तो 1250 रुपयापर्यंत गेला. परंतु निवडणुकीच्यासाठी त्यांनी तो परत पुन्हा 200 रुपये कमी केले. महागाई, पेट्रोलची बघा, डिझेल, धान्य, कडधान्य, तेल, या सगळ्या गोष्टीची जबरदस्त महागाई झालेली आहे. आणि त्याचं कारण हे मोदी सरकार आहे. मोदीने जीएसटी जो लावला, या जीएसटी मुळे आपण पाहतो 18% जीएसटी त्यांनी 28% पर्यंत लावला. हा सगळा पैसा मोदी सरकार आपल्याकडे केंद्रामध्ये घेत आहे. आपण पाहतो आहोत की मोदी सरकारने हा जीएसटी शेतकऱ्यांच्या खतावर लावला, शेतीच्या अवजारावर लावला, शेतीच्या औषधची फवारणी होते त्याच्यावर टॅक्स जीएसटी लावलेला आहे, कपड्यावर जीएसटी लावलेला आहे, कडधान्यावर जीएसटी लावलेला आहे, धान्यावर जीएसटी लावलेला आहे. आणि हा सगळा जीएसटी ते आपण स्वतःकडे गोळा करत आहेत. आणि आपण पाहतो आहोत की ते शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये एवढा सगळा जीएसटी लावून, एवढा कर लावून, एवढी वसुली शेतकऱ्याकडून करतात. आणि त्यानंतर मात्र आता फक्त 6,000 रुपये शेतकऱ्याला देण्याचं मोदी सरकारने घोषित केलेलं. 6,000 रुपये द्यायचे आणि 6 लाख रुपये काढून घ्यायचे, अशा तऱ्हेचा मोदी सरकारने जो कारभार केलेला आहे तो सर्वसामान्य जनतेला, शेतकऱ्यांना, महिलांना, सर्व स्तरावर, विद्यार्थ्यांना, सगळ्यांना अत्यंत हानिकारक आहे. याची जाणीव आपण घेतली पाहिजे. मोदी सांगत होते त्यावेळेला, न खाऊंगा न खाने दूंगा. हेच मोदी आपण पाहतो आहोत की घटनेची मदत घेऊन लोकसभेमध्ये त्यांची असलेली मेजॉरिटी, या सगळ्या गोष्टीचा दुरुपयोग करून या मोदीने इलेक्ट्रॉल बॉन्ड्स इलेक्शनच्या निमित्ताने काढले आणि जवळजवळ 12,000 कोटी रुपयाचे बॉन्ड्स भाजपला मिळाले. त्याच्यातून त्याने पैसा उभा केला. घटनेचा उपयोग हा सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी केला पाहिजे, लोकांच्या हितासाठी केला पाहिजे. कायदा जो असतो तो लोकांच्या हितासाठी केला पाहिजे. पण इलेक्ट्रॉल बॉन्डचा जो कायदा मोदीने आणला, मोदी शहाने जो आणला,
तो भाजपच्या हितासाठी आणला, आपल्या पक्षाच्या हितासाठी आणला, आपल्या देशाच्या हितासाठी त्यांनी आणला नाही. या सर्व गोष्टीची जाण आपण सर्वांनी घेतली पाहिजे. तर आता अर्थमंत्री सीतारामन आहेत, त्यांचे पती या सगळ्या गोष्टी उघड करत आहेत. आता सीतारामन यांचे पती म्हणजे फक्त कुंकवाचे धनी आहेत अशातला भाग नाही, ते सुद्धा एक अर्थतज्ञ आहेत, ज्येष्ठ अर्थतज्ञ आहेत आणि ते स्वतः पुढाकार घेऊन जनतेला मार्गदर्शन करतायत. या मोदी सरकारवर विश्वास ठेवू नका, न खाऊंगा न खाने दूंगा, हे सगळे झूट आहे. आणि जगातील सर्वात मोठा भ्रष्टाचार जर कोणी केला असेल तर तो हा मोदी सरकारने केलेला. त्याच्यामुळे आपण आपले मत देताना आपल्याला या देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार आणायचं आहे, ज्याच्यामध्ये शिवसेना आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, आपण सर्वजण आहोत. अशा तऱ्हेचं सरकार आपल्याला महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आणायचं आहे. आणि त्यासाठी या मोदीला आपण दूर करण्यासाठी, मोदी शासन दूर करण्यासाठी, भाजपला दूर करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला इथून विनायक राऊतांना निवडून द्यायचं आहे, मशाल चिन्हांना मतदान करायचं आहे. आणि आपल्याला या देशामध्ये परिवर्तनाची लाट सुरू झालेली आहे, परिवर्तनाची लाट सुरू झालेली आहे. हे जे आपल्याला नारायण राणे आपल्याला सांगत आहेत, आम्ही विकास करणार आहोत, आणि त्यांचे इतर दीपक केसरकर आणि त्यांचे इतर सहकारी हे पण सांगतात. अरे तुम्हाला मंत्रिमंडळामध्ये तुम्ही दोघं पण आहात, काय तुम्ही या मंत्रिमंडळात जाऊन आमच्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यासाठी केलं, महाराष्ट्रासाठी केलं, देशाचं तर सोडूनच द्या. काय केले मंत्रिपदामध्ये? नारायण राणेने सूक्ष्म आणि जे त्यांच्याकडे खातं आहे, इंडस्ट्रीजचं जे खातं आहे, ते खातं अत्यंत महत्वाचं अशा तऱ्हेचं खातं आहे. आणि एवढं महत्वाचं खातं मिळून सुद्धा गेल्या 2-2.5 वर्षामध्ये इंडस्ट्रीजच्या बाबतीत किंवा लोकांना, बेरोजगारांना नोकऱ्या देण्याच्या बाबतीत त्यांना काहीही करता आलेलं नाही. मी आपल्याला एकच सांगतो, त्याचप्रमाणे मी या महाराष्ट्राचा मंत्री म्हणून काम केलेलं आहे. आपल्या सावंतवाडी मतदारसंघाचा विधानसभेचा आमदार म्हणून मी, आपण सर्वांनी मला आशीर्वाद दिलेत, आमच्या सर्व सहकार्यांनी सहकार्य केलं. आणि त्याच्यामुळे मंत्रिपदामध्ये काय शक्ती असते ही शरद पवार साहेबांच्या आशीर्वादामुळे मला पाहायला मिळालेली आहे. या सावंतवाडीचं हॉस्पिटल जे आहे, हे हॉस्पिटल उभं करण्यामध्ये त्या काळामध्ये माझा पुढाकार होता. आज 100 बेडेड हॉस्पिटल तिथे उभं केलं, ITI उभं केलं, 100% अनुदानित योजना, फलोत्पादनाची योजना फलोत्पादन मंत्री म्हणून मी राबवली. शरद पवारांनी 100% अनुदानित योजना या महाराष्ट्राला दिली. फक्त सिंधुदुर्गामध्ये 55,000 हेक्टर जमीन आम्ही आपली फलोत्पादनामध्ये आणली आणि त्याचा आपल्याला फायदा आज होत आहे. जिल्हा केंद्र 1250 हेक्टर जमिनीमध्ये आम्ही उभं करू शकलो. मी आमच्या शरद पवारांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या गोष्टी आपण करू शकलो. परंतु या मंत्रिपदामध्ये केवढी जादू असते, शक्ती असते याची जाणीव आहे. आता गेली अनेक वर्ष तुम्ही पाहताय, राणे आणि दीपक केसरकर हे शासनामध्ये आहेत. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल तिथेच आहे, त्याचा अजूनपर्यंत पायाभरणी 2-4 वेळा झाली. अनेक गोष्टी आहेत. बांद्याचं जे हे आहे संकुल आहे किंवा क्रीडा संकुल आहे, त्याच्या बाबतीत निराशा. त्याच्यामुळे त्यांना मिळालेलं जे मंत्रिपद आहे, या मंत्रिपदाचा त्यांना काही उपयोग करता आलेला नाही. आणि म्हणून आपल्याला यावेळेला आपल्या विनायकजी राऊत यांना भरघोस मताने निवडून द्यायचं आहे. त्याने आपल्या या काळामध्ये आपल्याला माहिती आहे, जे बबनराव साळगावकर बोलले, तुम्ही जर खऱ्या अर्थाने विकास केला असता तर तुमचा विकास केल्यानंतर आज असे पैसे वाटून, 1000 रुपये पैसे वाटून मतं मागण्याची पाळी तुमच्यावर का आली, ती आली नसती. विनायकजी राऊतांनी सच्चे शिवसैनिक
आणि सातत्याने शिवसेनेचा एक सच्चा खासदार म्हणून त्याने लोकसभेमध्ये काम केलेलं आहे. लोकसभेमध्ये त्याने आपले काजू असतील, आंबा असेल, असे महत्वपूर्ण विषय त्यांनी या कोकणचे या लोकसभेमध्ये मांडलेले आहेत. त्यांना संसद रत्न म्हणून लोकसभेमध्ये पुरस्कार मिळालेला आहे. तर अशा तऱ्हेने एक सुविध सुसंस्कार असलेला खासदार आपल्याला मिळालेले आहेत. त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी तुमची आमची सर्वांची आहे. एक सर्वसामान्य माणसाप्रमाणे राहणी, त्यांची दोन्ही मुलं बघा, मुलगी आणि मुलगा असाच कुठेतरी आपल्या सभेमध्ये बसलेले असतील. माझे वडील खासदार आहेत, आमदार झाले 2 वेळा, नगरपालिकेमध्ये निवडून आले. बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने त्यांना जी जी जबाबदारी मिळाली ती जबाबदारी विनायक राऊत यांनी चांगल्या तऱ्हेने पार पाडलेली आहे. आणि म्हणून आपल्याला या वेळेला मशाल या चिन्हावर निवडून आणण्यासाठी आपल्या सर्वांनी, आणि मोदी सरकार आपल्याला बदलायचं आहे. हे जे सांगतायत यांना पुन्हा आपल्याला सरकारमध्ये आणता कामा नये. आणि आपल्याला इंडिया आघाडीचं सरकार येणार आहे. आणि या इंडिया आघाडीच्या सरकारमध्ये विनायक राऊत हे आमच्या उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आशीर्वादाने मंत्री होतील. आणि ते जो काही विकास करायचा आहे तो विकास आपल्याला विनायक राऊत यांच्या हातून निश्चितपणे करून घेता येईल. म्हणून नम्रपणे आपल्याला आवाहन करतो, या भागाचा प्रतिनिधी म्हणून आवाहन करतो. मी जरी आज नसलो तरी नैतिकदृष्ट्या ही सर्व जबाबदारी आमची सर्वांची तुमची आमची आहे असा मानणारा मी आहे. म्हणून पाटेकरचरणी प्रार्थना करतो, विनायक राऊत विजयी व्हावे, मशाला चिन्हावर मतदान करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी 2च मिनिटात आदित्य साहेब पोहोचतायत. त्यापूर्वी मी आमचे उपनेते सन्माननीय गौरीशंकर खोत साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती, शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवजी, व्यासपीठावरचे सगळे मान्यवर, सभेसाठी उपस्थित असलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींना, मागून चिठ्ठ्या येत आहेत कारण वेळ कमी आहे. एक चिठ्ठी मला भाषणाच्या अगोदरच कुणीतरी आणून दिली की DEDचे जे विद्यार्थी आहेत बेरोजगार, त्यांना गेल्या वर्षी दीपक केसरकर साहेबांनी मंत्री असताना आश्वासन दिलं होतं की तुम्हाला आम्ही, राणे साहेबांनी आश्वासन दिलं होतं की तुम्हाला आम्ही नोकरीत घेऊ. आता 1-1.5 वर्ष उलटून गेलं, नोकरी नाही. काल त्यांना बोलवलं आणि प्रचाराला पाठवलं असं समजतं. अशी आमिषा खूप दाखवली जातील. जनतेने याच्यात भुलता कामा नये, अशा शुद्ध विद्यार्थ्यांनी सुद्धा याच्यात पडता कामा नये. खरं तर दीपक पारायण खूप गायला गेलं इकडे, त्या विषयावर जास्त बोलणं मला काय आवश्यक वाटत नाही. ही निवडणूक नारायण राणे आणि विनायक राऊत यांच्यामधली नाही आहे. ही निवडणूक महागाई, दादागिरी, भ्रष्टाचार, बेरोजगार विरुद्ध सामान्य जनता अशी आहे. महाराष्ट्राच्या निवडणुकीत जिंकू याची भाजपला बिलकुल खात्री नाही. म्हणूनच या ठिकाणी 5 टप्प्यात मतदान घेतलेलं नाही, तर इतर वेळेला 1 किंवा 2 टप्प्यात होतं. मोदींसमोर देशाचं महत्व नाही आहे. मोदींसमोर भारतीय जनता पार्टी कशी वाढेल हे एक कलमी कार्यक्रम आहे. त्या आदल्या दिवशी अजित पवारांवर 70,000 करोड भ्रष्टाचाराचा आरोप करतात आणि दुसऱ्या दिवशी त्यांना उपमुख्यमंत्री करतात. त्या आदल्या दिवशी भावना गवळींवर आरोप करतात, हसन मुश्रीफांवर आरोप करतात, आमचे सरनाईकांवर आरोप करतात, प्रताप सरनाईकांवर, आणि या सगळ्या लोकांना ते स्वतःच्या पक्षात घेऊन मंत्रिपद देतात. याचा अर्थ तुम्हाला समजायला पाहिजे, हे भ्रष्टाचार विरोधात नाही. मोदींची घोषणा काय होती, भाजपची घोषणा काय होती? बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. महागाई खरोखर कमी झाली आहे का? बेरोजगारी खरोखर कमी झाली आहे का? लाईटचे दर कमी झाले आहेत का? डाळ स्वस्त झाली आहे का? शिक्षणाची फी कमी झाली आहे का? औषधांचे रेट कमी झाले आहेत का? 2 कोटी रोजगार दरवर्षी मिळणार होते, 10 वर्ष झाले. 10 × 2 = 20 कोटी रोजगार जर ह्या देशात मिळाले असते
तर या ठिकाणी या सभेत बसायला माणसं सुद्धा मिळाली नसती. बेरोजगाराचा पत्ता नाही, महागाई दिवसेदिवस वाढते आहे आणि अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी पुन्हा निवडणुकीला उभी आहे. भारतीय जनता पार्टी पुन्हा निवडणुकीत आपल्यासमोर आलेली आहे. आता दीपकबाईंचं काय सांगायचं. प्रवीण भोसले माझ्या अगोदर इकडे बोललेत, पूर्वीचे आमदार आणि मंत्री. त्यांचं तिकीट कापण्यात एकटे हे दीपकबाई नव्हते, नारायण राणे सुद्धा होते, लक्षात ठेवा तुम्ही. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीचा सगळ्यांनी आपले गमछे काढून साहेबांना अभिवादन करायचंय. सगळे आवाज कुणाचा. शिवसेनेचा. मिट्टी में मिल जाएगा. महाविकास आघाडीचा या ठिकाणी मी सन्माननीय आमचे नेते युवासेना प्रमुख सन्माननीय आदित्य ठाकरे साहेबांना विनंती करतो की शिवप्रतिमेला हार अर्पण करायचा आहे. जरा व्यासपीठावर सर्व पदाधिकाऱ्यांनी कृपया जिल्हा प्रमुख दुष्टशक्ती जाळण्या मार्ग स्पष्ट दाबण्या पेटू दे शिवसेनेची मशाल. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. जय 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 भवानी. शिवसेना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. इंडिया आघाडीचा. मशालच निवडा. या ठिकाणी मी सन्माननीय या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं करातानं लढवय्या नेतृत्व आणि कुडाळ मालवणचे आमदार वैभवजी नाईक साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे पवित्र स्मृतीस अभिवादन करून, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या इंडिया आघाडीचे उमेदवार लोकप्रिय खासदार विनायक राऊतांच्या प्रचारासाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे युवा सेनेचे प्रमुख आणि युवा नेते आणि खरं तर गद्दारांनी ज्यांनी खरी लढाई सुरू केली ते आमचे नेते आदित्यजी ठाकरे, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, माझे सर्व सहकारी आणि उपस्थित सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर आजच्या या गर्दीवरून ही ताकद कुणाची आहे, ठाकरे ब्रँड कोणाचा आहे आणि इथला गद्दार म्हणतोय की मी त्यांच्यामुळे निवडून आलोय की या ताकदीमुळे निवडून आलोय, या गर्दीवर निश्चित या ठिकाणी दिसून येईल. आज शिवसेना कोणाची म्हणून विचारणाऱ्यांच्या डोळ्यात अंजन घालणारी ही गर्दी या विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. खरं तर निवडणुकी 2 दिवसामध्ये आहेत, मी आपला जास्त वेळ घेणार नाही, परंतु एकच या ठिकाणी सांगतो की 10 वर्षापूर्वी आज ऍडव्होकेट दिलीप नार्वेकर वकील आहेत, न्यायाधीशांकडे 2 तक्रारदार गेले होते. एक म्हणत होता मी याचा खून केलाय, दुसरा म्हणत होता मी याचा खून केला नाही.
आज 10 वर्षांनी ज्यांनी खून केला म्हणून सांगत होता तो आणि ज्याचा खून झाला म्हणून सांगताय ते आज न्यायाधीशाला म्हणजे जनतेला मूर्ख बनवण्यासाठी दोघं एकत्र फिरतायत. याचा खरं तर जनता येणाऱ्या 7 तारखेला त्याचा हिशोब या ठिकाणी देईल. खरं तर आज इथल्या आमदारांना सर्व काही देऊन शिवसेनेशी त्यांनी गद्दारी केलेली आहे. त्या गद्दारीचा वचपा आपण निवडणुकीमध्ये काढूच. परंतु या विधानसभा मतदारसंघामध्ये पहिल्यांदा 5 वर्षात आपल्याला मंत्रिपद मिळालं नाही म्हणून मला मंत्रिपद पाहिजे विकासासाठी. आता 5 वर्षानंतर सुद्धा मला मंत्रिपद पाहिजे विकासासाठी. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज ओरसमध्ये आमचं सुरू झालं. महिला हॉस्पिटल कुडाळमध्ये सुरू झालं. परंतु इथलं स्पेशालिस्ट हॉस्पिटल कुठे सुरू झालं याचा खरं तर जाब येणाऱ्या 7 तारखेला आपल्याला सर्वांना विचारायचा आहे. सातत्याने वेगवेगळ्या घोषणा, सातत्याने वेगवेगळे लोकांना आमिष. आता लोक फसणार नाही. आपल्याला माहिती असेल की आज संपूर्ण आपण ज्या ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी मोदी गॅरंटी या ठिकाणी दिली जाते. टीव्हीवर आता एखाद्या उत्पादनाची जाहिरात कमी असते परंतु मोदी आणि भाजपची जाहिरात या ठिकाणी असते. त्यामुळे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की यांनी काही काम 15 वर्षात केलं नाही, 10 वर्षात केलं नाही आणि म्हणून यांना जाहिरातीचा खरं तर आधार घ्यावा लागतो. आज आपण बघितलं ज्या ज्या ठिकाणी आपण गेलात एखाद्याने समजा एखाद्या योजनेचा फायदा घेतला तर ती योजना भाजपमुळे आहे म्हणून सांगतात. खरं तर या योजना अनेक वर्षाच्या कालावधीपासून सुरू आहेत. कालच आम्ही प्रचार करताना एका आमच्या कार्यकर्त्याकडे गेलो होतो. तिथला नागरिक आला आणि तो मला सकाळी मला एका फोन आला होता भाजपच्या कार्यालयातनं आणि ते साहेब भाजपच्या कार्यालयातनं प्रत्येकाला फोन येत आहेत की या योजना आमच्यामुळे सुरू झाल्या आहेत म्हणून. लेख लाडकी योजना तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या काळात सुरू होती. आपण पण ती योजना पुढे घेतली आणि त्यानंतर मात्र भाजपच्या कार्यालयाने त्याला फोन केला आणि त्याला सांगितलं की तुम्हाला मुलगी झाली काय? ते म्हणाल हो. तुम्हाला लेख लाडकीचे पैसे आलेत का? ते म्हणाला हो. परंतु हे पैसे तुम्हाला मोदींमुळे मिळालेले आहेत. तो म्हणाला खरं तर लग्न मी केलंय, बायको माझी, मुलगी माझी आणि मोदींमुळे कसे काय पैसे आले? त्यामुळे लोक आता त्यांना जाब विचारण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत. आज आपला जास्त वेळ न घेता आज एवढंच सांगतो की खरं तर तुम्ही जर काम केलं असाल, आजची भेटशीची बातमी या ठिकाणी बघितली. ए, बी आणि सी लिस्ट या जनतेची काढलेली आहे. ए ला 1,000 रुपये, बी ला 2,000 रुपये, सी ला 3,000 रुपये. तुम्ही एखाद्या आमदाराची वर्गवारी करू शकतात. पहिल्या टप्प्यात आला तर 25 कोटी रुपये, दुसऱ्या टप्प्यात आला तर 50 कोटी रुपये, खासदाराला तिसऱ्या टप्प्यात 75 कोटी रुपये आणि काही लोकांना जॅकेट घेतलं तर त्यांना मंत्रीपद. परंतु आता मतदारांची सुद्धा तुम्ही वर्गवारी करू बघताय. म्हणजे एखाद्या मतदाराचं मत तुम्ही 1,000 रुपयाला ठरवताय, 2,000 रुपयाला ठरवताय आणि 3,000 रुपयाला ठरवताय. हे संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात आता दिवसाडोळा सुरू आहे. आणि हे जर आपल्याला करायचं असेल खरं तर आज आदित्यजी सगळ्या शक्तीच्या विरोधात आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या तरुण पिढीसाठी जे उद्योग गुजरातला गेले त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी आज लढतायत आणि त्यांच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे. आज विनायक राऊत सुद्धा खरं तर आपल्या त्या सर्वसामान्य खासदार म्हणून जे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करत होते ते प्रश्न ते सोडवत आहेत. आज त्यांना पण 50 कोटीची आमिष होती, आम्हाला पण होती. परंतु या सर्वसामान्य जनतेने आमच्याकडे 1 रुपया न घेता आम्हाला निवडून दिलाय आणि त्या जनतेशी आम्ही प्रामाणिक आहोत आणि जनतेशी प्रामाणिक आहोत. खरं तर आज ज्या शक्तीविरुद्ध लढतोय त्या शक्तीचा 8,000 कोटी रुपयाची ठेवी असलेला हा एकमेव जगातील श्रीमंत पक्ष आहे. या पक्षाचं प्रत्येक जिल्ह्यामध्ये 50 कोटीचं कार्यालय या ठिकाणी आहे आणि अशा शक्तीविरुद्ध लढताना तुम्ही पण खरं तर आम्हाला साथ दिली पाहिजे. आज अशा शक्तीविरुद्ध लढताना जनतेने पण आम्हाला साथ दिली पाहिजे. आणि मला खात्री आहे की आज अनेक आमदार जरी विकले गेले तर या सिंधुदुर्ग जिल्ह्यातली सामान्य जनता जो प्राध्यापक मनु दंडवते यांचा आदर्श आहे, जो नाथपंथचा आदर्श आहे, त्या आदर्शाला लागून आपण ही जनता विकली जाणार नाही. ही जनता पुन्हा एकदा सत्याच्या बाजूने राहील. सत्य आणि असत्याच्या लढाईमध्ये या मतदारसंघातली जनता ही सत्याच्या बाजूने राहील आणि ही जनता ठाकरेंच्या बाजूने राहील. महाराष्ट्र विरोधात लढणाऱ्या शक्तीच्या विरोधात राहील असा मला विश्वास आहे. आणि विनायक राऊतांना या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून द्या. आणि 2 खरं तर जे विरोधक होते ते आपल्याला मूर्ख बनवण्यासाठी एकत्र येत आहेत. एकत्र येताना व्हॅनिटी सारखी कोट्यावधीची गाडी घेऊन त्यांना या ठिकाणी फिरतायत. आज आमचे राऊत साहेब विठ्ठलवारी करतायत, पायीवारी करतायत, पांडुरंग सर्व्हिस करतायत. परंतु त्यांना करोडो रुपयाची व्हॅनिटी व्हॅन लागती.
ही व्हॅनिटी व्हॅन आली कुठली, जमिनीतून आली की खोक्यातून आली, याचा जाब खरं तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला या ठिकाणी विचारायचा आहे. आपल्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आभारी वैभवजी. यानंतर मी सन्माननीय आपलं गडाडीचं नेतृत्व या लोकसभा मतदारसंघाचं गेली 10 वर्ष निरंतर अशी सेवा केली, यशस्वीरित्या सेवा केली आणि आता तिसऱ्यांदा उभे आहेत आपल्या सगळ्यांसमोर ते सन्माननीय आपले लाडके खासदार विनायक राऊत साहेबांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करावं. हॅलो. लोकसभेच्या निवडणुकीचा उमेदवार म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इंडिया आघाडीच्या वतीने मी निवडणूक लढवित असताना आज आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी उपस्थित असलेले आदरणीय आदित्यजी ठाकरे, माझे आदरणीय प्रवीणभाई भोसले, आदरणीय विकासभाई सावंत, आमचे बबनराव साळगावकर, अण्णा केसरकर, आमदार वैभवराव नाईक, अरुभाई दुधवडकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले इंडिया आघाडीचे सर्वच मान्यवर नेते, समोर उपस्थित असलेले माझे आदरणीय पत्रकार मित्र आणि उपस्थित बंधू भगिनींनो, खरं म्हणजे सावंतवाडी एक पवित्र अशी भूमी आहे, आमच्या राजांची भूमी आहे. आजपर्यंत ज्या ज्या वेळेला माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, माननीय आदित्यजी ठाकरे या गांधी चौकामध्ये येऊन आपल्याला संबोधित केलेलं आहे, त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये विनायक राऊत आणि शिवसेना पक्षाच्या उमेदवाराचा हमखास विजय झालेलाच आहे. यावेळेला सुद्धा पूर्वी जेवढं मताधिक्य मिळालं, पहिल्या वेळेला 1.5 लाख, दुसऱ्या वेळेला 2.25 लाख आणि आता आदित्यजी आपल्या साक्षीने सर्व मतदार आपल्याला ग्वाही देतात 2.5 लाखामध्ये एकही मत कमी होणार नाही. काही अभद्रयुती झाली. आमच्या मालवणी भाषेमध्ये एक म्हण आहे, येताळात नाही होती बायल आणि काळक्यात नाही होतो घो. तशा पद्धतीची युती आज सावंतवाडीमध्ये झालेली आहे. काल परवापर्यंत केवढा मोठा सूर लागायचा आमच्या दीपकबाईंचा, दहशतवाद संपवला मी नारायण राणेंचा, दादागिरी मी संपवली नारायण राणेंची, जमीन पळका वृत्ती मी संपवली नारायण राणेंची आणि केवळ गुंडगिरीच्या विरोधात आवाज उठवून काम करणारे आज एवढी गळा मिट्टी घट्ट मिट्टी मारायला लागले आणि लोकांना प्रश्न पडलाय घडलं कसं. म्हणून मगाशी मान योग्य आहे. पूर्वी सिंगल पैशाची चहा न पाजणारे आता भरभरून खिसे मोकळे करायला लागले, पण आपल्याला त्याची चिंता नाही आहे. ज्यांनी शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना पक्ष माननीय उद्धवजी ठाकरे यांच्याशी बेईमानी केलेले, त्यांना गाडण्याचं काम या कोकण भूमीने केलेलं आहे आणि यावेळेला सुद्धा ते करणारच आहे. आम्हाला अभिमान आहे. आज आम्हाला खोक्यांची गरज नाही आहे, आम्हाला सोन्या चांदीची गरज नाही आहे. आज आम्हाला सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान असलेले जी संपत्ती आहे ती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे आशीर्वाद, उद्धवजींची शाबासकी आणि तुम्हा मतदारांचे शुभेच्छा ही आमची मोठी संपत्ती आहे. परंतु आदित्यजी, आपण ज्या वेळेला पर्यटन मंत्री होता त्यावेळेला ह्या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी खऱ्या अर्थाने पर्यटनाच्या ज्या योजना आपण जाहीर केल्या नव्हत्या केवळ, तर निधी सहित त्याची तरतूद केली होती. दुर्दैवाने आपलं राज्य गेल्यानंतर या नतद्रष्ट सरकारने संपूर्ण किनारपट्टी असो, आंबोली घाट असो किंवा भगवंतगड असो,
या सगळ्या गडकिल्ले असो किंवा शिरोड्याचे ताज हॉटेल असो, शिरोडाचं ताज हॉटेल मंजूर करत असताना एकच विनंती आपल्याला केली की सर्वे नंबर 39 वजा करा आणि तिथल्या लोकांना चौपटी सहित भूखंड ताब्यात द्या. आपल्याला मनापासून मला अभिमान आहे, लोकांच्या मताची कदर करणारे आपण आणि त्यावेळेचं महाविकास आघाडीचं सरकार, आपण ताजचं रिअग्रीमेंट करत असताना त्या वेळागरचा सर्वे नंबर 39 वजा केला, संपूर्ण चौपाटी वेळागरवासियांना दिली. पण दुर्दैवाने आपण गेल्यानंतर ह्या बकासुराने पुन्हा एकदा सर्वे नंबर 39 हाती घेतला आणि तिथे ताज राबवायचा प्रयत्न केला. त्याही पुढे जाऊन मला आठवतं, मी आपल्याकडे एक विनंती केली होती की त्यावेळेला जे अनुदान भूसंपादनाची रक्कम दिली होती आणि त्याचा पुनर्विचार करा आणि आत्ताच्या मार्केट व्हॅल्यूच्या आधारित त्या लोकांना जास्त अनुदान द्या. आपण त्याच वेळेला कायदा काय म्हणतो त्यापेक्षा माझे कोकणवासियांचं हित कशात आहे हे लक्षात घेऊन MIDCला या संपूर्ण त्या गावातल्या ग्रामस्थांना अनुदान कसं जास्त मिळेल या संदर्भात आदेश दिले होते. दुर्दैवाने सरकार गेलं आणि ते सुद्धा भाषणात गुंडाळलं गेलं. आज या ठिकाणी हे सगळे भारतीय जनता पक्षाचं करपत चाललेलं कमळ घेऊन चालणारे जे दबंगगिरी करणारे जे आहेत, त्यांनी 35 वर्षात जिल्ह्यामध्ये स्वतःच्या कुटुंबासाठी सत्ता वापरली. त्या सत्तेच्या मस्तीमध्ये दीपक केसरकरांचा जो अपमान केला त्या ते विसरले, पण सावंतवाडीकर विसरणार नाही. आमच्या इथले उमेश कोरगावकर यांची गाडी अडवली आणि उमेश कोरगावकर यांची गाडी अडवली. त्यांना एवढं जबर मारहाण केली या नारायणरावांच्या गुंडांनी की बिचाऱ्यांना जवळजवळ 2 महिने बांबुळीच्या हॉस्पिटलमध्ये औषधोपचार करावे लागले. बाजूलाच वेंगुर्ला शहर असंच एकदा रात्री 9 वाजता या नारायणरावांची टोळधाड आली गुंडांची आणि त्या संपूर्ण बाजारपेठेतल्या दुकानदारांची घरं लाथा मारून फोडायचा प्रयत्न केला. आमचे विलास गावडे ते जर बाहेर आले नसते तर वेंगुर्ल्यातली राडेबाजीने संपूर्ण बाजारपेठ उद्ध्वस्त झाली असती. आणि ही पुन्हा एकदा सिंधुदुर्गातली राडेबाजी पुन्हा उफाळू लागलेली आहे. आज आमच्या सावंतवाडी शहरातले त्यांची डोळ्यामध्ये किती खुपते आपली ही शक्ती. आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे लागलेले झेंडे दीपकभाई तुम्ही तक्रार करून उतरवायला लागला. अरे ज्या उद्धवजींच्यामुळे तुम्हाला राजसत्ता मिळाली, ज्या शरद पवार साहेबांच्यामुळे तुम्हाला आर्थिक सत्ता मिळाली, त्यांच्याशी बेईमानी केलात तर तुम्ही लक्षात ठेवा, लोकसभेला सुद्धा ही सावंतवाडीमध्ये प्रचंड मताधिक्य विनायक राऊतला तर मिळणारच आहे, पण विधानसभेला सुद्धा तुमचं दुकान बंद केल्याशिवाय सावंतवाडीकर स्वस्त बसणार नाही. आज आमचा प्रश्न आहे काजू उत्पादकांचा. काजूला आज खूप मोठ्या प्रमाणात घसरण लागली साहेब. सगळी महागाई वाढते पण काजूचे भाव मात्र गडगडायला लागले. शेजारच्या गोव्यामध्ये काजूला हमीभाव मिळतो पण आमच्या काजूला मात्र दरवर्षी 10,000 रुपये कमी होतात. केवळ आणि केवळ काजूगराची निर्यात बंदी नाही, काजूगरावर जी निर्यात होत होती परदेशामध्ये त्या काजूगरांच्या निर्यातीला या भाजपा सरकारने बंदी घातली. एवढंच नव्हे तर पूर्वी निर्यातीला इंटेन्सिव्ह दिला जात होता, तो सुद्धा या भाजपच्या सरकारने बंद केला आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या काजूला, उत्कृष्ट दर्जाच्या काजूला कुठेतरी दुय्यम स्थान मिळावं म्हणून आफ्रिका आणि टांझानियाच्या काजू इथे मागवायला सुरुवात केली आणि आपला कोकणचा काजू उत्पादक आज बिचाराला दयनीय अवस्थेला सामोरं जावं लागतं. काजू उत्पादकांच्या या प्रश्नावर आणि काजूला हमीभाव मिळाला पाहिजे आणि त्याचबरोबर जर 15% पेक्षा कमी काजूचं उत्पादन झालं
तर काजूचा दुष्काळ जाहीर करा ही मागणी मी सर्वप्रथम लोकसभेमध्ये 23 नोव्हेंबर 2023 ला केलेली आहे. संसदेमध्ये अधिनियम 377 अन्वये काजू आणि आंबा धारकांचा प्रश्न उपस्थित करणारा एकमेव खासदार त्याचं नाव विनायक राऊत आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा आंबा काजू बोर्ड पूर्णपणे तयार करून त्याला आर्थिक क्षमता द्यावी यासाठी मी काय वैभव नाईक काय आम्ही सर्वजण प्रयत्न करणार, यामध्ये कोणती शंका बाळगायचं कारण नाही. आदित्यजी मी आपल्या निदर्शनात आपल्याला तर माहिती आहे, पण हे जे विचारतात ना विनायक राऊतांनी काय केलं, उद्धवजी ठाकरेंनी काय केलं, आदित्य ठाकरेंनी काय केलं, त्याने मला सांगायला पाहिजे. अरे ज्यांची तळी या दीपकभाई तुम्ही ओळखताय ना त्या नारायण राणेने 35 वर्षामध्ये स्वतःच्या कुटुंबासाठी स्वतःचं मेडिकल कॉलेज आणलं, स्वतःचं इंजिनिअरिंग कॉलेज आणलं, स्वतःच सर्व काही ते स्वतःच्या घरामध्ये. आणि आमच्या उद्धव साहेबांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याला काय दिलं, होय आमचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी 966 कोटी रुपयाच्या तरतुदी सहित गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जे दिलेलं आहे ना ते उघडा डोळे पहा नीट. डोळ्याला जर चष्मा लावला तर दिसणारच नाही, कावीळ झाली तरी दिसणार नाही. परंतु आम्हाला अभिमान आहे आमच्या उद्धव साहेबांनी डॉक्टर राजेश टोपे यांनी सिंधुदुर्गाचा भलं करायचा प्रयत्न करून तिथे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज दिलं, सुरू झालं. पण इथलं मात्र मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल 1 इंच सुद्धा प्रगती होत नाही, तिथे थांबलेलं आहे, कांद्याची दानच नाही. पण दुर्दैवाने त्याच उद्धव साहेबांच्या सरकारने ह्या जिल्ह्यासाठी मंजूर केलेली कॅथ लॅब जी जिल्हा वासियांसाठी आवश्यक आहे, आज बांबोळी नाही तर कोल्हापूरला जावं लागतं. साहेब ही मंजूर झालेली कॅथ लॅब या नतद्रष्ट भारतीय जनता पक्षाच्या सरकारने 2 महिन्यापूर्वी केवळ 1.5 एकर जागा तिला दिली नाही, मग 90 कोटी रुपयाची कॅथ लॅब सिंधुदुर्गमधून सोलापूरला पाठवून दिली. कारण नारायण राणेंच्या हॉस्पिटलमध्ये जी कॅथ लॅब आहे ना ती चालली पाहिजे म्हणून जिल्ह्याची कॅथ लॅब सोलापूरला पाठवून दिली. कुठे फेडाला नतद्रष्टपणा. आणि मग आत्ताचं जे कॉम्बिनेशन झालेलं आहे हे गळा भेटीचं, याचं कारण असं आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात मायनिंग येत आहे, मोठ्या प्रमाणात बॉक्साईटच्या खाणी सापडत आहेत आणि ह्या जिल्ह्यामध्ये मायनिंगचा पुरस्कार करणारे नारायण राणे आणि मायनिंगच्या मालकांना आधार देणारे दीपकभाई केसरकर या दोघांना सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे मायनिंगचा जिल्हा करायचा आहे. आणि त्यासाठी ह्या दोघांची झालेली अभद्र युती आहे. मालवण तालुक्यामध्ये पूर्ण बॉक्साईट, दोडामार्गमध्ये पूर्ण मायनिंग, सावंतवाडीमध्ये पूर्ण मायनिंग. आणि मग मायनिंगचे हे रखवालदार आज जरी एकत्र आले तरी सुद्धा कोकणच्या जनतेचं असलेलं सौंदर्य, कोकणच्या जनतेचा असलेला निसर्ग आणि कोकणवासियांचा आर्थिक उद्धार जर पुन्हा साकार करायचा असेल तर विनायक राऊतने प्रधानमंत्री स्वदेश दर्शन योजना 2 याची मागणी केलेली आहे. कोस्टल एरिया बरोबरच सह्याद्री पट्ट्यामध्ये सुद्धा ही प्रधानमंत्री स्वदेश दर्शन योजना 2 टप्पा 2 मंजूर झालेली आहे. पुन्हा एकदा निवडून आल्यानंतर त्या योजनेच्या अंमलबजावणीसाठी आम्ही सत्वर असणार आहोत. त्यानंतर आज सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे या परप्रांतीय भूमाफियांसाठी सोन्याचं अंड देणारी कोंबडी वाटते आणि ह्या परप्रांतीयांचे लाड पुरवणारे हे नारायण राणे आणि हे दीपक केसरकर साहेब 4 मार्च 2024 त्या दिवशी या महाराष्ट्र सरकारच्या बेश्रम आणि कोकण द्वेष्ट राज्यकर्त्यांनी महसूल खात्याच्या मार्फत एक जीआर तयार केला, जीआर काढला आणि ह्या जीआर मध्ये पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 4 जिल्ह्यातले 1635 गाव आणि 6,42,000 हेक्टर एवढी जमीन सगळीच्या सगळी सिडकोच्या ताब्यात देऊन टाकली.
ग्रामपंचायती नियम सिडको आल्यानंतर रिझर्वेशन, त्यांचे स्वतःचे डीसी रूल, जागा जबरदस्तीने ताब्यात घेण्याचे त्यांचे अधिकार, केवळ आणि केवळ मायनिंग वाल्यांसाठी, बॉक्साईड वाल्यांसाठी जांभ्या दगडाचे जे गाव आहेत ते सुद्धा सिडको मध्ये घेतले. कोस्टल एरियाचे सगळे गाव सिडको मध्ये घेतले. केवळ आणि केवळ पहिल्या प्रथम विनायक राऊत, वैभव नाईक, राजन साळवी यांनी या महाराष्ट्र सरकारच्या कोकणच्या मुळावर येणाऱ्या जीआरच्या विरोधात आवाज उठवला आणि लोकांना जागृत केला. आणि आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे, कोकण भूमी आमच्या पूर्वजांची आहे, ती सांभाळण्याचं काम विनायक राऊतने केलेलं आहे, उद्धवजींनी केलेलं आहे, आदित्यजींनी केलेलं आहे आणि आमच्या इंडिया आघाडीने केलेलं आहे. एका बाजूने कोकणची भूमी बळकावणारे नारायण राणे, त्यांना आधार देणारे दीपक केसरकर आणि दुसऱ्या बाजूला कोकणच्या भूमीचं रक्षण करणारा विनायक राऊत. तुम्हाला मान्य निर्णय घ्यावा लागेल, नव्हे तो घेणारच आहात. विनायक राऊत सत्तेच्या मस्तीमध्ये कधी वावरलेला नाही आणि म्हणून ह्या सिडकोचं अतिक्रमण कायमचं गाडून टाकण्यासाठी विनायक राऊत आणि इंडिया आघाडी तुमच्या बरोबर आहे. आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे, जर आमच्या पूर्वजांच्या जमिनीवर डल्ला मारायला जर सिडको आले तर त्यांना त्याच पावली परत पाठवून आमच्या कोकणवासियांच्या भूमीचं रक्षण करू. आणि म्हणून आज सांगतील तुम्हाला की आता त्या सिडकोचा निर्णय रद्द केला. मग आम्ही प्रश्न केला, जर रद्द केला तर जीआर दाखवा, पण नाही दाखवत. म्हणून अशा पद्धतीने हे जे काही कारनामे चाललेले आहेत कोकण उद्ध्वस्त करणारे, त्यांचा थोडक्यात आढावा घेतलेला आहे. मी एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांची कृपा झाली. ज्या वेळेला दादरच्या फुटपाथवर बसून कपबशा विकत होतो त्यावेळेला मला बाळासाहेबांनी शाखा प्रमुख केलं, नगरसेवक केलं, आमदार केलं, खासदार केलं. आणि म्हणून आम्ही पाटेश्वराकडे प्रार्थना करतो, हे देवा, जोपर्यंत या कुडीमध्ये प्राण आहे तोपर्यंत आमचं दैवत मातोश्री, आमचं दैवत बाळासाहेब, आमचं दैवत उद्धवजी आणि आमचं दैवत आदित्यजी या मातोश्रीची सेवा करण्यासाठी ह्या शरीरामध्ये राम, जोपर्यंत राम आहे तोपर्यंत आम्हाला सेवा करण्याची सद्बुद्धी दे, ताकद दे आणि कोकणवासियांचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी जी सेवा चाकरी करतोय ती मान्य करून घ्या. आणि म्हणून 7 मेला मशाल चिन्ह रूपी आशीर्वाद द्या आणि आपल्या विनायक राऊतला भरभरून मतदान करा, ही विनंती करून माझं भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आदरणीय नाही, कोकण रेल्वेच्या संदर्भात सुद्धा सावंतवाडीचं रेल्वे टर्मिनल परिपूर्णपणे करावं. प्राध्यापक मधु दांडेवत यांचं नाव तर तिथे देणार म्हणजे देणारच हा शब्द सुद्धा या ठिकाणी देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी आता आपण सर्वजण ज्यांची वाट बघताय ते या महाराष्ट्राचं एक युवा नेतृत्व आणि युवा सेना प्रमुख सन्माननीय शिवसेना नेते आदित्य ठाकरे साहेब आपल्या समोर मनोगत व्यक्त करणार आहेत. हॅलो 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 हॅलो. जय महाराष्ट्र. आवाज येतोय ना? हा तो माईक वापरायचा की हा माईक वापरायचा थोडी गडबड चालली होती, पण आवाज पोचला अशी कारण. आज येताना सकाळी चिपळूण झालं आणि इथे येत असताना मुंबई महामार्ग, मुंबई गोवा महामार्ग हा रस्ता मी घेतला होता आणि गेली अनेक वर्ष आम्ही पाहत आहोत रत्नागिरीचा जो भाग आहे जो अजून पूर्ण झालेला नाहीये. कुठे कॉन्क्रीटचा एक पॅच मारत असतात, कुठे पॅचवर्क चालू असतं, कुठे रिपेअर वर्क चालू असतं. अनेक वर्ष आपण आवाज उठवत आहोत
एक अभिमानाची गोष्ट आहे की ज्या भागाचं भूमिपूजन उद्धव साहेबांनी केलेलं तो पूर्ण झालेला आहे, पण ज्या भाजपवाल्यांनी भूमिपूजन केलं होतं दुसऱ्या बाजूला ते अजून खडकाळ आहे. आणि येत असताना मला काही मध्यंतरी आता मला वाटतं पलीकडेच एक छोटी सभा सुरू आहे, महायुतीची आहे. त्याच्यात महायुतीचे जे घटक पक्ष आहेत, मग भाजप आहे, मिंदे गँग आहे, फुटलेली राष्ट्रवादी काँग्रेस आहे, EDITCB आहे, अजून काही काही गोळा केलेले पक्ष आहेत, हे सगळे भेटत होते तिथे. आणि रस्त्यात असताना अर्थात गाडीची काच खालती होती माझी, तर काही काही लोक एक ठराविक 5-10 लोक चालले होते, तर मला भेटले वगैरे, सगळं झालं. अरे आदित्य ठाकरे हात केला वगैरे, आणि नंतर कोणीतरी तिथून जय श्रीराम ओरडलं. मी पण बोललो जय श्रीराम, पण मी त्यांना हेच सांगणार होतो की हम राम की भी बात करते हैं और काम की भी बात करते हैं. पूर्ण रामायण ते वनवास 14 वर्षाचं होतं. हा मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे 14 वर्ष होऊन गेलेले आहेत, पण अजून पूर्ण होत नाहीये. कधी होणार आमच्या कोकण वस्त्यांसाठी रस्ता चांगला? आणि मला तर गेले अनेक वर्ष आपण पाहतोय, आपण पण आंदोलनं केलेली आहेत, तिथे आवाज उठवलेला आहे. पण खासदार साहेब, आपण आवाज उठवत असताना पार्लमेंटमध्ये आवाज उठवल्यानंतर जिथे जिथे आपण आंदोलन केलं ते पूर्ण झालेले आहेत, पण भाजपचे जे ठेकेदार आहेत त्यांना आता पळवून लावणं गरजेचं आहे. आणि याच कारणासाठी केंद्र सरकारमधून भाजपला देखील पळवून लावणं गरजेचं आहे. भाजपची यशोगाथा हीच आहे की या देशामध्ये फोटो छापत असतात, मग होर्डिंग्सवर छापत असतात, पेपरमध्ये छापत असतात, कुठेतरी हायवे दाखवतात, कुठेतरी काही अजून उड्डाणपूल दाखवतात, कोणाला तरी काहीतरी लाभदार म्हणून दाखवतात, लाभार्थी म्हणून दाखवतात. पण आजपर्यंत या देशामध्ये या 10 वर्षामध्ये स्वतः जेव्हा मी विचारतो तुम्ही लाभार्थी आहात का, तुम्ही लाभार्थी आहात का, तुम्ही लाभार्थी आहात का, कोणाचाही हात वरती जात नाही. आणि हीच भाजपची यशोगाथा आहे. हेच भाजप सगळीकडे सांगत असतं. आणि आपल्याला जे वाटत असतं ना, भाजपचं यश एवढ्यातच आहे की या सगळ्या इथे तुम्ही बसला आहात, तुम्हाला जर विचारलं 15 लाख कोणाच्या खात्यात आलेत का, कोणी हात वरती करणार नाही. पण आपल्याला वाटत असेल अरे त्या 4थ्या रांगेत कोणीतरी बसला त्याच्या खात्यात 15 लाख आले असतील, तिथे 5व्या रांगेत कोणीतरी बसलं त्याच्या खात्यात 15 लाख आले असतील. भाजपचं यश एवढंच आहे की जे नॅरेटिव्ह त्यांनी बिल्ड केलेलं आहे, जे बनवलेलं आहे, जी एक पूर्ण गोष्ट बनवलेली आहे, मग तुमच्या व्हॉट्सअपवर असेल, तुमच्या युट्यूबच्या शॉर्ट्सच्या ऍडवर असेल, रीलवर असेल, इथे कोणाला तरी वाटत असेल की मी शेतकरी आहे, माझं उत्पन्न 2022 पर्यंत दुप्पट झालेलं नाहीये, पण तिकडे कोणाचं तरी उत्पन्न दुप्पट झालेलं आहे. पण आज आपण पाहतोय मीडियामधून असेल, सोशल मीडियामधून असेल, हे आवाज पुढे यायला लागलेले आहेत, ही फसवणूक आता बंद व्हायला लागलेली आहे. आणि आज म्हणून मी तुम्हाला खास इथे सांगायला आलेलो आहे की जो भाजपचा नारा होता अब की बार 400 पार, तो आता बदललेला आहे देशभरात. आणि आता देश बोलतोय अब की बार भाजपा तडीपार. सगळे बोलत आहे अब की बार भाजपा तडीपार. मी तुम्हाला खास एवढ्यासाठीच सांगायला आलो कारण कदाचित तुम्हाला येऊन कोणीतरी भाजपचे लोक सांगतील, घरोघरी येतील, प्रचार त्यांचा चालतो, ते घरोघरी येतील आणि सांगतील अरे तुम्ही कोणाला मतदान करणार, तुम्ही सांगाल मशालीला करणार. तर तुम्ही मशालीला कशाला करताय? मशालीला करून तुमचं तर मत फुकट जाणार आहे. आमचं तर 400 पार होणार आहेत. जर कोणी तुम्हाला सांगितलं 400 पार होणार आहेत, तुम्ही त्यांना बसवा, घरी चहा द्या आणि सांगा चला आता आम्हाला मोजून दाखवा कुठून कुठून तुमचे 400 येणार आहेत. उदाहरण द्यायचं झालं, तुम्हाला देशभराचं चित्र सांगायचं झालं तर आज आपण देशात पाहतो परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत. देशात यांचे 400 काय, 300 काय, 250 काय, 200 पण येत नाही अशी परिस्थिती यांची झालेली आहे. ही परिस्थिती साफ आहे, स्पष्ट आहे. काँग्रेसचाच मला वाटतं नारा आहे भाजपसाठी की साऊथ से साफ आणि नॉर्थ में हाफ. तसं पाहायला गेलं तर ते खरं. काँग्रेस जे बोलत आहे किंवा देशातले ते पत्रकार जे बोलायला लागलेले आहेत, जो IB रिपोर्ट आहे तो पण आपण पाहतोय. कारण जेवढे आता इथे लोक आहे भाजपचे यायला लागलेत, मोठे नेते यायला लागलेत, महाराष्ट्रातून राहायला लागलेले आहेत, त्यांना कळते की महाराष्ट्रात ते हरत आहेतच, पण देशभरात पण त्यांचं कुठच्याही राज्यात जसं सरकार आधी बनायचं तसं बनत नाहीये, तेवढं बहुमत बसत नाहीये, लोकांना त्यांना मतदान करायचं नाहीये. जर आपण पाहिलं तर दक्षिण भारतात घ्या, उदाहरण पाहायचं झालं तर दक्षिण भारत जर पाहायचं झालं तर दक्षिण भारतात ना कर्नाटकात त्यांची सीट येत आहे, ना तामिळनाडूमध्ये येतं, ना केरळमध्ये येतं, ना आंध्रमध्ये येतं, ना तेलंगणामध्ये येतं. दक्षिण भारतात भाजपला मतदान होणार नाही. तिथे इंडिया आघाडीला मतदान होत आहे. जास्तीत जास्त सीट तिथे इंडिया आघाडीचे येणार आहेत. कारण तिथे देखील कळलेलं आहे की दक्षिण भारताला या भाजपला मतदान करून काही उपयोग नाही. पण जसं दक्षिण भारतात हे चित्र आहे तसं उत्तर भारतात घेतलं, मध्य भारतात घेतलं तर खरी परिस्थिती तुम्हाला सांगतोय. 3 की 4 दिवस गेले, 3 की 4 दिवस मला उत्तर प्रदेशमधले काही अधिकारी असतील, काही ऑफिसर असतील, काही लोक असतील, काही आपले मुंबईकर तिथे फिरायला गेले होते, ते सांगत होते की आदित्य भाजप 50 पुढे जात नाही उत्तर प्रदेशमध्ये, हे लिहून घ्या तुम्ही.
50च्या पुढे जात नाहीये. कारण आज उत्तर प्रदेश असेल, आज बिहार असेल, बिहारमध्ये माझ्याच वयाचे जे तेजस्वी यादव आहेत ते देखील लढत आहेत. तिथे पण आपण पाहिलं असेल गेल्या 10 वर्षात भाजपाने जेडीयू बरोबर अनेकदा सरकार बनवलेत. नितीश कुमार साहेबांबरोबर 10 वेळा किती बनवली असतील सरकार, पलटी खात असतात, कधी यांच्यावर कधी त्यांच्याबरोबर, ह्यांच्यावर कधी त्यांच्याबरोबर. पण ज्या प्रकारे तेजस्वी यादव लोकांमध्ये जाऊन सांगू शकतात की तेजस्वी यादवने एवढे जॉब्स निर्माण केले, एवढे रोजगार तिथे निर्माण केले, एवढ्या लोकांना तिथे मदत केली आहे, ना जेडीयूचे कोणी लोक सांगू शकतात ना भाजपाचे लोक कोणी सांगू शकतात. भाषणं काय तिकडचे प्रचारक आहे. बिहारमध्ये अनेक वेळा पंतप्रधान महोदय गेलेले आहेत, अनेक वेळा भाजपचे मोठे मोठे नेते गेलेले आहेत आणि 10 वर्षात मंचावरनं सांगितलेलं आहे की तुम्हाला मोठं पॅकेज देऊ, 20,000 कोटीचं देऊ की 30,000 कोटीचं देऊ, 30 देऊ की 70 देऊ, 70 देऊ की 1 लाख कोटी देऊ, 1.5 लाख कोटी देऊ. त्या 1.5 लाख कोटीच्या पॅकेजमधून 1 रुपया देखील त्या बिहारमध्ये गेला नाहीये. पूर आले तेव्हा भाजपाचे लोक कुठेही नव्हते. बिहारमध्ये कोविडचा प्रसंग होता तेव्हा भाजपाचे लोक कुठेही नव्हते. आणि हीच परिस्थिती आज आपण पाहत आहोत दिल्लीमध्ये देखील झालेली आहे. त्यांना वाटलं होतं, भाजपाला वाटलं होतं की दिल्ली असेल, पंजाब असेल, हरियाणा असेल, आम आदमी पार्टीचे अरविंद केजरीवाल साहेबांना अटक केल्यानंतर दिल्ली जिंकू शकतील, पंजाब काबीज करू शकेल. पण आज आपण परिस्थिती पाहत आहोत, दिल्लीमध्ये आम आदमी पार्टी आणि काँग्रेसची जी युती आहे 7 पैकी 7 जागा जिंकणार म्हणजे जिंकणार ही परिस्थिती झालेली आहे. भाजप 7 जागा 2019 मध्ये जिंकली होती, सगळ्या जागा हरत आहेत. काही काही ठिकाणी उमेदवार बदललेले आहेत पण तरी देखील फरक पडत नाहीये. कारण भाजपाची जी तानाशाही आहे, दिल्ली देखील बोलत आहे, देशाची राजधानी देखील बोलत आहे की आम्हाला तानाशाह नकोय, आम्हाला हुकुमशाह नकोय, आम्हाला लोकशाही हवी आहे. विनायक राऊत साहेब आपल्याला माहिती असेल, आपण पण पार्लमेंटमध्ये होतात, ते संसद भवनात होतात जेव्हा 370 कलम हे काढलं गेलं होतं. शिवसेना म्हणून आपण पण तो दिवस साजरा केला. 370 कलम काढणं हे आपलं पण स्वप्न होतं, आपण त्या सरकारमध्ये होतो. पण त्या दिवशी 5 वर्षापूर्वी जेव्हा 370 कलम काढला गेला, आपल्याला सांगितलं होतं की आता काश्मीरमधून आतंकवाद नष्ट होईल, काश्मीरी पंडित लोकांना तिथे पुन्हा एकदा घरं मिळतील, जागा मिळतील, देशभरातून तिथे रोजगार निर्माण होईल, तिथे गुंतवणूक येईल. आणि लडाखला देखील त्या दिवशी वेगळं केंद्रशासित राज्य म्हणून जाहीर केलं होतं. आणि लडाखवासियांना सांगितलं होतं की पुढच्या 5 वर्षात किंवा पुढच्या 2 वर्षात आम्ही तुम्हाला तुमचं स्वतंत्र राज्य बनवून देऊ, तुमचा मुख्यमंत्री देऊ. आज परिस्थिती काय? आता इथे येत असताना मी ऐकलं पूंछमध्ये, काश्मीरमध्ये आतंकवादी हमला झालेला आहे. गेल्या 5 वर्षात काश्मीरी पंडित तिथे विनंती करत आहेत केंद्र सरकारला की आम्हाला दुसरीकडे पोस्टिंग द्या, आम्हाला सरकारी जॉब्स नको आहेत कारण आम्हाला येऊन आतंकवादी गोळ्या घालतात. आणि आज ही देखील परिस्थिती आहे की भाजपला काश्मीर असेल, लडाख असेल, या दोन्ही राज्यांमधून सीट निवडणूक लढवण्यासाठी एक सुद्धा उमेदवार मिळत नाहीये. काश्मीरमध्ये भाजप निवडणूकच लढवत नाहीये. म्हणजे तुम्ही विचार करा, देशभरात प्रचार करतात हे भाजपवाले की आम्ही 370 कलम काढला, तिथे सुख शांती समृद्धी आणली, आम्ही तिथे चांगलं भलं केलं, आम्ही एवढंच भलं तुम्ही केलं असेल काश्मीरचं आणि जम्मूचं आणि लडाखचं. मग आज लडाखवासी 30 ते 40 हजार लोक सोनम वांगचुक सोबत तिथे रस्त्यावर का उतरलेले आहेत, उपोषण का करत आहेत? त्यांचे अधिकार मागत आहेत, हक्क मागत आहेत आणि हेच सांगत आहेत की आमची काय चूक आहे, आम्हाला आमचं मुख्यमंत्री द्या, आम्हाला आमची निवडणूक द्या. पण परिस्थिती आपण पाहतोय, बिहारमधली असेल, बंगालमध्ये दिदी लढत आहेत, पंजाबमध्ये आहे, हरियाणामध्ये आहे, झारखंडमध्ये आहे. सगळीकडे परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत आणि भाजपा कुठूनही जिंकणार नाही ही परिस्थिती, सत्य परिस्थिती लोकांसमोर आलेली आहे. ह्याचा पहिला इंडिकेटर तुम्हाला सांगतो, जेव्हा जेव्हा या देशामध्ये कुठच्याही राज्यामध्ये भाजप निवडणूक हरायला होते, पहिलं ट्रम्प कार्ड ते काढतं म्हणजे हिंदू मुस्लिम वाद निर्माण करा. ते जर चाललं नाही तर हिंदू मध्ये जातीत वाद निर्माण करा. तेही चाललं नाही तर त्या राज्यात जाऊन जिल्ह्यामध्ये पाण्यावर नसेल, विजेवर नसेल वाद निर्माण करा. तेही जर चाललं नाही मग पाकिस्तानवर बोला. पण आज आपण पाहतोय कुठचंही कार्ड चालत नाहीये, कुठचंही हे जोकर चालत नाहीये. कारण आज तुम्हाला बोलण्याचा अधिकार काय? आज आपण पाहतोय देशभरात सगळे आपण भारतवासी म्हणून एकत्र आलोत, या देशाचे नागरिक म्हणून आपण एकत्र आलोत, आपल्या देशाच्या रक्षणासाठी आलेलो आहोत, आपल्या संविधानाच्या रक्षणासाठी आलेलो आहोत. पाकिस्तानबद्दल जेव्हा भाजप बोलतं की आम्ही पाकिस्तानला जसं तसं उत्तर देऊ, इंदिराजींनी पाकिस्तानचे 2 तुकडे केलेले, तिथे चीन घुसत आहे. आज पाकिस्तान शांत, पाकिस्तान संपलेलं आहे, चीन घुसले आपल्या लडाखमध्ये. चीनवर बोलायला ह्या भाजपवाल्यांना हिंमत नाहीये. मग भाजपवाले आज चीनबद्दल बोलत नसताना आपल्याला का धडा देत आहेत देशभक्तीवर? आणि हेच मी तुम्हाला इथे सांगायला आलेलो आहे की 400 पार होत नाहीये, 300 पार होत नाही, 200 पार होत नाहीये. आणि महाराष्ट्रात देखील कमीत कमी जागा महायुतीला मिळणार, जास्तीत जास्त जागा आपल्या महाविकास आघाडीला मिळणार आहेत. आज या देशाचे नागरिक म्हणून आपण विचार करणं गरजेचं आहे की आपला देश कुठच्या परिस्थितीतून चाललेला आहे.
आपण पाहतो एक अस्थिर परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न भाजप करत आहे. धर्माधर्मामध्ये वाद तर निर्माण करतच आहेत, राज्यामध्ये वाद निर्माण करत आहेत, जिल्ह्यामध्ये वाद निर्माण करत आहेत आणि प्रत्येक राज्यात जाऊन जातीमध्ये वाद निर्माण करत आहेत. इथे देखील आपण पाहिलं असेल, धनगर समाज असेल, मराठा समाज असेल, हे ना ओबीसी विरुद्ध लढवायचं, दुसऱ्या विरुद्ध लढवायचं, हे सगळं चालू असताना दुसऱ्या बाजूला या भाजपला संविधान बदलायचं आहे. संविधान कशासाठी बदलायचं आहे हा जरा विचार करा तुम्ही. गेले 75 वर्ष जे संविधान आहे त्याचप्रमाणे आपला देश चाललेला आहे. संविधानाप्रमाणे सरकार बनत असतात, पडत असतात, सरकार चालवत असतात देश. पण हे संविधान आपल्या प्रत्येक नागरिकाला एक अधिकार वेगळा देत असतो. कर्तव्य तर देतच, पण आपले जे हक्क आहेत, आपले जे अधिकार आहेत, जे मतदानाचा अधिकार असेल, तुमचा आवाज उठवण्याचा अधिकार असेल, हा तुम्हाला आपलं संविधान देतं. ह्या देशाचा धर्म जर देशभक्ती असेल तर ह्या देशात आपलं जे महत्वाचं सगळ्यात महत्वाचं एक डॉक्युमेंट असायला पाहिजे ते म्हणजे आपलं संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहिलेलं संविधान आहे. एका बाजूला आपण महाविकास आघाडी म्हणून म्हणत आहोत की मला आरक्षणाची जी लिमिट आहे ती 50%हून जास्ती न्यायची. आज आपण पाहतो इथे आपले मराठा समाज आरक्षण मागत आहे, धनगर समाज आरक्षण मागत आहे, पण दुसऱ्या बाजूला भाजपला सगळ्यांचंच आरक्षण काढून घ्यायचंय. त्यांना भाजपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं संविधान नकोय. त्यांना द्वेष आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल, त्यांना द्वेष आहे संविधानाबद्दल आणि त्यांना द्वेष आहे आपल्या देशभक्तीबद्दल. कारण भाजपला मुळातच देशभक्ती हा प्रकारच नकोय. त्यांना पाहिजे ती व्यक्तीची भक्ती पाहिजे, भाजपला पाहिजे ती भाजप भक्ती पाहिजे आणि ती आम्ही मान्य करणार नाही. कारण आम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमचा देश आहे, या देशातली माती आहे, देशातली जनता आहे, हे देशाचं संविधान आहे. पण आज जिथे जिथे मी पाहत आहे, या महाराष्ट्रामध्ये असेल, या देशात असेल, प्रत्येक राज्याला वाटतंय की त्यांच्यावर अन्याय होत चाललेला आहे. मध्ये मी एक न्याय यात्रा काढली होती, जसं काँग्रेसची भारत जोडो यात्रा होती, अनेक वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगळ्या यात्रा होत्या, पण आपण महान्याय यात्रा काढली होती या महाराष्ट्रात. कारण गेल्या 2-2.5 वर्षामध्ये आपण पाहत होतो आपला जो अन्याय होत होता, या महाराष्ट्रावर अन्याय होत होता, तो एवढा भयंकर होता, तो एवढा बेकार होता की आपल्याला आता एकत्र येऊन लढण्याची गरज आहे. देशभरातलं चित्र जसं मी सांगितलं तसं महाराष्ट्रातलं देखील चित्र जर तुम्हाला पाहायचं असेल, ही एक म्हण आहे की कमल कीचड में ही खिलता है, कीचड में कमल खिलता हो. तुम्हाला कमल खिलवायचं असेल तर एवढा कीचड करून ठेवलेलं तुम्ही देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये की कोणी आता व्यक्ती विचार करतो 4 वेळा. कोणाला व्यापारी बनायचं असेल, कोणाला उद्योगधंदा स्थापन करायचं असेल, कोणाला राजकारणात यायचं असेल, कोणाला जिल्हा परिषद लढवायची असेल, प्रत्येक जण विचार करत आहे की अरे मी जर लढलो, मी सत्य बोललो, नीट वागलो तर हे भाजपवाले माझ्यावर वार करतील, पुढून करतील, मागूनच करतात, पुढून वार करण्याची हिंमत नाही. पण आज आपण पाहतोय या देशात सगळीकडे दलदल, कीचड, नुसतं चिखल निर्माण केलेलं आहे. कोणालाही फोडतात, कसंही फोडतात, कोणालाही बाजूबाजूला बसवतात. हे होर्डिंग मध्ये नाही ते जे लागले ते, हे 2 चेहरे तुम्हाला कधी एकत्र येणार असं वाटलं होतं का? आणि मनापासून आले तर असं वाटतंय का तुम्हाला? काय काय दिलं नव्हतं या 2 चेहऱ्यांना? प्रत्येक पक्षाने ते दोघेही ज्या ज्या पक्षात होते, पहिले शिवसेनेत असतील, खालचे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, सगळं काही मिळाल्यानंतर तरी भूक भागत नाही. अजून ओरबडत जायचं आहे. जनतेसाठी काही मागायचं नाही, दिल्लीला जनतेसाठी काही जायचं नाही, आमच्या महाराष्ट्रासाठी जायचं नाही, स्वतःसाठी मागत राहायचं. आणि म्हणून त्या ओरबडण्याच्या जी भूक आहे त्याच्यासाठी हे दोघं एकत्र आलेत. तुम्ही मला सांगा, या दोघांचा आवाज जेव्हा आपल्या महाराष्ट्रातून वेदांत फॉक्सकॉन गुजरातला गेला होता, कधी ऐकलं होतं या दोघांचा आवाज? ऐकलं होतं जेव्हा आपल्या तरुणांचे नोकरीचे हक्क, जो तुमच्या हातातला घास गुजरातच्या घशात घातला होता वेदांत फॉक्सकॉनचा, तेव्हा या दोघांकडून एकही आवाज तुम्ही ऐकला होता का? नाही ऐकलं. मी लढलो भाजपशी, मी लढलो गुजरातशी, मी लढलो दिल्ली सरकारशी, कारण माझ्या महाराष्ट्राच्या तरुणांचा हक्काचा घास तुम्ही तिथे गुजरातला देत आहात, त्याच्यासाठी मी लढलो आणि लढलो. जेव्हा बेलड्रग पार्क याच महाराष्ट्रातून रुळामध्ये येणार होता, तो नेला त्याने तिथे गुजरातला. या दोघांचा आवाज तुम्ही कधी ऐकला होतात का? एक तरी शब्द दोघे काही बोललेत का? नाही बोललेत. कारण स्वतःला पाहिजे होती ती भूक होती, ती मंत्रिपदाची होती, ती गद्दारीची होती. त्यांच्या मनात महाराष्ट्र प्रेम कुठेही नाहीये. आज मी तरुणांना विचारतोय, जसं बेलड्रग पार्क, जसं वेदांत फॉक्सकॉन गेला, तसं मेडिकल डिव्हाइस पार्क देखील गेला, एअरबस टाटा गेला आपल्या राज्यातून, सोलर एनर्जी इक्विपमेंट पार्क गेला, अनेक गोष्टी आपल्या राज्यातून. इंटरनॅशनल फायनान्शियल सिटी जी आपल्या मुंबईमध्ये येणार होती, काँग्रेसच्या सरकारकडे ती प्रस्तावित झाली होती,
ती देखील ह्या भाजपच्या सरकारने बुलेट ट्रेनला जागा फुकटात देण्यासाठी गुजरातला नेली आणि मुंबई गुजरात अशी बुलेट ट्रेन केली. मला तुम्ही सांगा, इकडे किती इथे कोकणवासी बसलेत जे मुंबईत देखील राहत असतील, हे मुंबईची बुलेट ट्रेन पकडून गुजरातला जाणार, सुरतला जाणार, अहमदाबादला जाणार. कोणी जाणार? तुम्ही नाही जाऊ शकत. पण माझं भांडण हे गुजरात सोबत नाहीच आहे. माझं भांडण ना गुजराती समाज बरोबर ना गुजरात राज्याबरोबर आहे. माझं भांडण त्या केंद्र सरकार बरोबर आहे जे महाराष्ट्रावर अन्याय करत आलेलं आहे. आज भीती ह्याच गोष्टीची आहे की उद्या जर चुकून हे कमळाचं सरकार बसलं, उद्या चुकून आपल्या देशात, आपल्या राज्यामध्ये भाजपचं सरकार आपल्या डोक्यावर बसलं तर आपले आदेश जे येतील मंत्रालयातले, कदाचित मंत्रालय देखील गुजरातला हलवलं जाईल. मला राग या गोष्टीचा येतो की जेव्हा तुमची आमच्या हातातला घास घेऊन गुजरातच्या दहशत घालतात. जेव्हा अर्थमंत्री जानेवारीमध्ये अर्थसंकल्प सादर करत होत्या तेव्हा त्यांनी 4 वर्ग महत्वाचे मांडले होते. 4 वर्ग, 4 जाती त्यांनी सांगितले. आता 10 वर्षांनंतर त्यांना 4 जाती आठवल्या. त्यांनी सांगितलं होतं आम्ही आता 10 वर्षानंतर ह्या 4 जातींची देशात सेवा करू. माहिती कुठच्या जाती ते बोलले होते? पहिला वर्ग त्यांनी सांगितलं होतं शेतकरी, दुसरा वर्ग त्यांनी सांगितलं होतं महिला, तिसरा वर्ग त्यांनी सांगितलं होतं युवा आणि चौथा वर्ग त्यांनी सांगितलं होतं गरीब. चला या प्रत्येक जातीची आपण थोडी एक अनालिसिस करू. काय नक्की कुठच्या जातीसाठी किंवा कुठच्या वर्गासाठी या भाजप सरकारने गेल्या 10 वर्षात केलेलं आहे? कारण लेखाजोखा घ्यायचा असेल तर गेल्या 10 वर्षाचं घ्यायला पाहिजे. जसं मी सांगितलं, कामाबद्दल भाजप बोलत नाहीये, काय केलं ह्याच्याबद्दल भाजप बोलत नाहीये. ते बोलतात ते कशावर बोलतात? मटण, मांस, मच्छीवर बोलतायत. ह्यांच्यावर कामाबद्दल बोलायची हिंमत नाहीये. पण आज आपण पाहतो या देशभरातला शेतकरी असेल, आपल्या राज्यातला शेतकरी असेल, एवढं हैराण आहे, एवढा त्रस्त आहे. मी प्रत्येक जिल्ह्यात जेव्हा जातो, प्रचारासाठी जात असेल किंवा त्याच्या आधी देखील जात होतो, तेव्हा प्रत्येक बांधावर गेल्यानंतर मला शेतकरी बोलतात, कुठच्याही जिल्ह्यातले असो, मग बागायतदार असो की आपले शेतकरी असो, हे सगळे सांगतात आदित्यजी आम्हाला मदत करा, आम्हाला तुमचं सरकार पाहिजे. मला समोरून शेतकरी सांगतात की आदित्य, उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीने जी कर्जमुक्ती 2 लाखापर्यंत जी दिली होती ती आमच्यापर्यंत पोहोचली, पण हे भाजप सरकार जे काही बोलत आहे ते खोटं बोलत आहे. त्यांच्याकडून 1 रुपयाची आम्हाला मदत आली नाहीये. वैभवजी तुम्ही देखील माझ्यासोबत होतात. अनेक जिल्ह्यात आपण गेलो होतो तेव्हा तिथे त्या जिल्ह्यांमध्ये दुष्काळ होता, काही ठिकाणी गारपीट झाली होती. या गेल्या 2-2.5 वर्षामध्ये जिथे जिथे आपण फिरलो तिथे प्रत्येक महाराष्ट्रातला शेतकरी, प्रत्येक जिल्ह्यातला मला शेतकरी सांगत असतो की आदित्य, तुमच्या वडिलांनी महाविकास आघाडीच्या काळात मुख्यमंत्री म्हणून जेव्हा जेव्हा काही आपत्ती आली असेल आमच्यावर, अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, दुष्काळ असेल, ओला दुष्काळ असेल, पूर आला असेल, आम्हाला मदत केली. जेवढी मदत तुम्ही करू शकलात तेवढी केली. पण ह्या भाजपच्या सरकारने, ह्या मिंदे सरकारने, या खोके सरकारने आम्हाला 1 रुपयाची मदत केली नाही. अहो हेच काय? शेतकरी ज्याला आपण अन्नदाता बोलतो, अन्नदाता देवभाव या देशाची संस्कृती, आपला कृषीप्रधान देश आहे. पण केंद्र सरकारने जेव्हा दिल्लीकडे मोर्चा घेऊन निघालेले होते शेतकरी, पंजाब मधले असतील, हरियाणामधले असतील, उत्तर प्रदेशमधले शेतकरी होते, त्या शेतकरी जेव्हा तिथे जाब विचारायला चालले होते की तुम्ही जी 2 वर्षापूर्वी आम्हाला वचनं दिली त्याचं काय झालं, माहिती या दिल्ली सरकारने काय केलं, केंद्र सरकारने काय केलं? ह्याच भाजपाने आदेश दिले होते. त्यांच्या प्रवक्त्याने सांगितलं होतं की या शेतकऱ्यांचा अपमान करा, टीव्हीवर जावा, ह्यांना नावं ठेवा. कोण त्या शेतकऱ्यांना माओवादी बोलत होतं, कोण त्यांना अर्बन नक्षल बोलत होतं, कोण त्यांना अतिरेकी बोलत होतं, कोण त्यांना खालिस्तानी बोलत होतं. पण एकही भाजपचा माणूस ना, नेता ना, मंत्री तिथे शेतकऱ्यांमध्ये जाऊन बोलायला तयार होता. त्याच शेतकऱ्यांवर त्यांनी लाठीचार्ज केला. त्याच शेतकऱ्यांच्या रस्त्यामध्ये मोठे मोठे खिळे ठोकले होते जे त्यांनी लडाखमध्ये जाऊन चीनला ठोकायला पाहिजे होते, पण तिथे नाही ठोकता या दिल्लीच्या रस्त्यावर ठोकले होते. ह्याच भाजपाने जाऊन लाठीचार्ज जसा केला तसं ड्रोन जे आपण फोटोग्राफीसाठी वापरतो, शूटिंगसाठी वापरतो, त्या ड्रोन मधून अश्रुधूर सोडले होते, शेतकऱ्यांवर गोळीबार केला होता. मी तुम्हाला आज विचारत आहे, ह्या भाजपला तुम्ही मतदान करणार का? तुम्ही करू शकणार या भाजपला मतदान? जो अन्नदाता, आपल्या या देशाचा अन्नदाता, आपली संस्कृती अन्नदाता देवभाव, त्या देवाचं असं आपण रक्षण केलं पाहिजे. त्या देवावर लाठीचार्ज करणारे हे भाजपवाले, त्यांचं ह्याला तुम्ही मतदान करणार आहात का? दुसरा वर्ग जर विचार करायचा झाला तर आता मी तुम्हाला सांगितलं, तरुणांचे जे हाल झालेले आहेत आपल्या महाराष्ट्रात, वेदांता पक्ष असेल, बर्ड पार्क असेल, हे सगळे उद्योग जेव्हा गुजरातकडे जातात, आज तरुण वर्ग पाहत आहे या सरकारकडे, मिंदे सरकारकडे. ते सांगत आहे तुम्ही तुमचे खोके घेतले असतील, तुम्ही महाराष्ट्राला धोके दिले, तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीला धोका दिला, तुम्ही आम्हाला का धोका देत आहात? आपण पाहिलं असेल महाविकास आघाडीच्या काळात कोविडचा काळ होता, अर्थचक्र बंद पडलं होतं, जागतिक कोविडची भीती होती, आणि त्या काळात देखील आपण मॅग्नेटिक महाराष्ट्रासारखे आपण सिम्पोजियम घेतले होते, तेव्हा कार्यक्रम घेतले होते. त्या 2-2.5 वर्षामध्ये महाविकास आघाडीच्या आपण 6.5 लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात आणली, अनेक वेगवेगळे प्रकल्प आणले. पण या भाजप सरकारमध्ये आपण पाहतो या 2-2.5 वर्षामध्ये
बलड्रेव पार्क, मेडिकल डिव्हाइस पार्क, वेदांता फॉक्सकॉन, सोलर एनर्जी इक्विपमेंट पार्क, वर्ल्ड कप फायनल, हे सगळं पाठवलं त्यांनी गुजरातला. आणि जी राख रांगोळी आपण बोलतो ती राख महाराष्ट्रात रिफायनरी आणून आणि रांगोळी सगळे चांगले प्रोजेक्ट आणून गुजरात नेतात. हे तुम्ही भाजपा म्हणून असं का करता? तुमचा महाराष्ट्र द्वेष एवढा मनात का आहे? आज तरुण वर्ग विचारत आहे की गेले अनेक वर्ष जे आम्ही अभ्यास करतो, मेहनत करतो, प्रायव्हेट नोकऱ्या तर मिळतच नाहीयेत, पण दुसऱ्या बाजूने जर आपण पाहायला गेलं तर पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, या दोन्ही विषयांमध्ये अनेक वेगवेगळ्या सरकारी नोकऱ्यांमध्ये ऍड निघत असतात. ऍड निघाल्यानंतर बिचारे आपली मुलं मुली मेहनत करतात, तरुण तरुणी मेहनत करतात, पोलीस भरतीसाठी फिजिकल देतात, त्या उन्हात धावायचं वगैरे असं सगळं झाल्यानंतर आज पण मी पाहिलं काही हजार पोस्टिंगसाठी पदभरती होती आणि लाखो विद्यार्थी तिथे आले होते, लाखो तरुण तिथे आले होते. हे सगळं झाल्यानंतर तुम्ही मला सांगा, चुकून जर तुम्ही भरती झालात, पदोन्नती झाली, एसपी, डीवायएसपी, कलेक्टर बिलेक्टर ह्या सगळ्या पोस्टिंगसाठी एमपीएससी नंतर बदली पोस्टिंगसाठी आज बोली लावली जाते, ते ह्या गद्दारांकडून लावली जाते. धोके खोके हे घ्यायचं एवढंच सगळं काम चालू आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. तलाठी भरतीचा पेपर तुम्ही बघितला तर 200 मार्काचा पेपर, त्या माणसाला मिळाला 214 मार्क. प्रश्न हा पडतो की तुम्ही ईव्हीएम वर काय पेपर लिहित होतात की काय? पण आज हे चित्र जे आहे ते भयानक होत चाललेलं आहे, कारण तरुणच हताश होत चाललेला आहे. आज तरुण विचार करतो आम्ही जायचं तरी कुठे? देशभरातून तरुण तरुणी आपल्या राज्यात येतात, पण आपल्या स्थानिक भूमिपुत्रांना कुठेही उद्योगधंदा नाही, रोजगाराची संधी नाही, व्यापारी झालं तर जीएसटी मागे लागतं. हे सगळे प्रकार जे चालू आहेत, ह्याच प्रकाराला पुढे घेऊन मी निघतो. तर आपण पाहत असाल तिसरा वर्ग म्हणजे महिला मोठ्या संख्येने आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या, महाविकास आघाडीच्या सभेमध्ये येत असतात, कारण तो एक विश्वास आहे की कुटुंब प्रमुख फक्त आणि फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि ह्या महाविकास आघाडी आहे, कुटुंब आपला महाविकास आघाडी. पण महिलांना आज मी विचारत आहे की या मिंदे सरकारमध्ये आज महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सुरक्षित वाटत आहे का? या देशात तुम्हाला सुरक्षित वाटत आहे का? जे प्रकार आज आपण पाहतोय, बातम्यांमध्ये पाहतोय, पेपरमध्ये वाचत आहे, व्हॉट्सअपवर सगळ्या त्या क्लिपा येत आहेत. तो राक्षस कर्नाटकामधला, त्याचं नाव घ्यायला देखील लाज वाटते, रेवण्णा, वाचलं असेल तुम्ही. मास रेप केलेले 2 ते 3 हजार व्हिडिओ आहेत महिलांना छळण्याचे, हात लावण्याचे, रेप करण्याचे. म्हणजे एवढा भयानक प्रकार तिथे होत होता, घडत होता, हे भाजपला माहिती होतं, त्यांच्या पक्षाला माहिती होतं, त्यांच्या मित्र पक्षाला माहिती होतं, आणि तरी त्याला लोकसभेचं तिकीट दिलं, खासदारकीसाठी उभं केलं. पंतप्रधान महोदयांपासून सगळे मोठे नेते त्यांच्या प्रचाराला तिथे गेले, आणि ज्या दिवशी त्यांच्या मतदान झालं त्या दिवशी त्याला जर्मनीला पळायला मदत केली. हे असं भाजपचं केंद्र सरकार आहे. तुम्ही ह्या भाजपला मतदान करणार का? करणार मतदान? हेच काय, अनेक गोष्टी तुम्हाला सांगू शकतो, 2-3 उदाहरणं असून आहेत. ह्याच महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात 2 मंत्री असे बसले आहेत, कॅबिनेटचे मंत्री आहेत. एक मंत्री असे आहेत ज्यांनी सुप्रियाताई सुळेंना चॅनलवर येऊन 16 ते 17 वेळा घाण शब्दांनी शिव्या दिलेल्या आहेत. खरं तर मुख्यमंत्री जे घटनाप आहेत, जे गद्दार गँगचे नेते आहेत, त्यांनी त्यांना लाथ मारून काढून टाकायला पाहिजे होतं, गेट आउट म्हणून चांगलं टाकायला पाहिजे होतं. पण त्याच मंत्र्यांना पदोन्नती दिली, प्रमोशन दिलं, आणि चांगलं खातं देऊन आता मांडीला बसलेले आहेत. दुसरे मंत्री असे आहेत तिथे त्याच मंत्रिमंडळात आपल्या काळात मंत्री असताना त्यांच्यावर आरोप झाले, चौकशीला सामोरे जायला उद्धव साहेबांनी त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकलं होतं. ते सांगितलं होतं असे लोक माझ्या मंत्रिमंडळात नको, गेट आउट. पण ह्याच गद्दारांनी खोके खाऊन धोके देऊन सरकार पाडलं. सरकार पाडल्यानंतर पुन्हा एकदा अशा मंत्र्याला मंत्रिमंडळात घेतलेलं आहे. ह्या भाजपला तुम्ही मतदान करणार आहात? हेच काय अजून एक भीतीदायक प्रकार, भयानक प्रकार म्हणजे गुजरात मधला आहे. तिथे बिल्किस बानो नावाच्या एका बाईवर काही वर्षांपूर्वी बलात्कार झाला होता, आणि तो बलात्कार होत असताना तिच्या डोळ्यासमोर तिच्या 3 वर्षाच्या मुलीला चिरडून मारून टाकलं होतं. त्याच बलात्कारांना कोर्टाने सजा सुनावली, भाजपने नाही सुनावली, कोर्टाने सजा सुनावली. सजा सुनावल्यानंतर जेलमध्ये होते, जन्म ठेपत होते. मागच्या वर्षी कोर्टाचा अवमान करून ह्याच भाजपाने त्या बलात्कारांना बाहेर काढलं जेलमधून. निवडणुकीच्या प्रचारात फिरवण्यासाठी त्यांची आरती ओवाळली, गळ्यात हार टाकले आणि सगळीकडे फिरवलं प्रचार करत. ह्या भाजपला तुम्ही मतदान करणार आहात? आपली जी संस्कृती, आपली जी शिकवण आहे, आपलं जे हिंदुत्व आहे, जे वंदनीय हिंदू समाज बाळासाहेब ठाकरेंनी आपलं लिहिलेलं आहे, ते हेच आहे की बलात्कारांचा जातपात धर्म न बघता, आणि ते बिल्किस बानोचा जातपात धर्म न बघता ज्यांनी कोणी बलात्कार केला असेल त्याला फाशीच झाली पाहिजे. भर चौकात द्या तर कुठेही द्या, पण हे आपलं हिंदुत्व आहे. पण बलात्कारांना संरक्षण करायचं, व्हिडिओ जे बनवतात त्यांचं संरक्षण करायचं, रक्षण करायचं, संविधान एका बाजूला ठेवायचं, त्याचं रक्षण करायचं नाही. पण जे बलात्कारी आहेत त्यांचं भाजप रक्षण करतं, संरक्षण करतं, पळायला मदत करते. आज मी महिलांना विचारत आहे, तुम्हाला या भाजपाच्या राज्यात सुरक्षित वाटणार आहे का?
वाटणार आहे, मतदान करणार आहात, हे तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही त्या ईव्हीएमच्या जवळ जाल, तुम्ही बटन दाबाच्या जवळ जाल, तुम्ही याच्यावर विचार करणं गरजेचं. जसं मी शेतकऱ्यांबद्दल बोललो, तरुणांबद्दल बोललो, तसं महिलांनी देखील हा विचार करणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही बटन दाबाल, तुम्ही बलात्कारांसाठी मतदान करत आहात, तुम्ही हे अत्याचारी लोकांसाठी मतदान करत आहात. चौथा वर्ग जो आपण सगळंच झालं या देशामध्ये, गेल्या 10 वर्षात अनेक वचनं आपण पाहिलेली आहेत. महागाई कमी होईल, रुपयाची बराबरी डॉलरशी होईल, पण गरीब म्हणून आपण आज पाहतोय, आपण सगळ्यांनाच ह्या देशात जगणं परवडत नाहीये. 10 वर्षापूर्वी आपली जेव्हा युती या भाजपसोबत होती, काँग्रेसनी ₹अर्धा, युपीने ₹अर्धा पेट्रोल किंवा डिझेलवर वाढवला की आपण रस्त्यावर यायचो, रेल रोको करायचो, जेल भरो करायचो, रस्ता रोको करायचो, भारत बंद करायचो. काही काही आता जे मंत्री झालेत मोठे सिलेंडर घेऊन बसायचे रस्त्यावर. पण मला तुम्ही सांगा, आज जर निर्मलाताईंना वाटत असेल की आम्ही या देशातल्या गरिबांची सेवा करू, गेल्या 10 वर्षात गरिबी वाढली आहे की कमी झाली आहे? जे 2 कोटी प्रत्येक वर्षी नोकऱ्या मिळणार होत्या, त्या नोकऱ्या तर मिळाल्याच नाही. 15 लाख कालधन आलं नाही, 15 लाख कोणत्या खात्यात आलं नाही. पण 10 वर्षामध्ये तुम्ही मला सांगा, जीडीपी म्हणजे अर्थतज्ञांचं जीडीपी नाही, सामान्य नागरिकांचं जीडीपी, गॅस, डिझेल, पेट्रोल, 2014ला गॅस कितीला होतं, आता किती झालंय? 400 पार मध्ये 1200 पार झालंय. बरोबर आहे. डिझेल कितीला होतं 2014ला? आठवत सुद्धा नाही. आता कितीला झालंय? भाजपला कोणी येते रस्त्यावर आंदोलन करायला? पेट्रोल कितीला झालंय? 14ला कितीला होतं? हा विचार तुम्ही करणं गरजेचं आहे. कारण आपण आज पाहत आहोत, जगणं परवडत नाहीये. ना शेतकरी आज खुश आहेत, ना महिला खुश आहेत, ना तरुण खुश आहेत. देश म्हणून आपल्याला जी काही वचनं दिली होती भाजपाने 10 वर्षापूर्वी, त्यांचा वचननामा, त्यांचा जाहीरनामा जर घेतला तर ठीक आहे. सगळीकडे होर्डिंग, बॅनर आपण पाहतो. जेवढा खर्च त्यांनी स्वतःचे फोटो लावण्यात ते पेट्रोल पंपावर केला, प्रत्येक पेट्रोल पंपावर स्वतःचा फोटो, तेवढा खर्च जरी सबसिडी म्हणून आपल्या पेट्रोल, डिझेल, गॅसमध्ये टाकला असता तरी भाव वाढले नसते. पण आज 10 वर्षानंतर प्रचार कशावर होतोय? की विरोधी पक्ष काय खातं, कोण काय घालतं, तुम्ही ह्या रंगाचे कपडे घातलेत की त्या रंगाचे कपडे घातलेत, मटन मांस मच्छी खाता की तुम्ही अमुक बोलता. प्रचार कशावर झाला पाहिजे? मला आठवतं जेव्हा मुंबईची निवडणूक होती, 2012ची बीएमसीची निवडणूक होती, उद्धव साहेबांनी प्रचार ह्या गोष्टीवर केलेला, करून दाखवलं. 97 ते 2012 जी आपली सत्ता होती तेव्हा बीएमसी मध्ये, मुंबई महानगरपालिकेमध्ये जे आपण केलं होतं ते आपण होर्डिंगवर टाकलं होतं, ठळकपणे लिहिलं होतं. कुठेही आमचा फोटो नव्हता, जे कामं होती त्याचा फोटो होता. आज आपण पाहतोय बघा, तेच भाजपचं होर्डिंग, दोघांचे फोटो आहेत, एक तरी काम त्याच्यावर दिसतंय का? नाव आहेत, फोटो आहेत, जुमल्याचं नाव गॅरंटी केलंय, बाकी काही दिसत नाही. काम दाखवण्यासारखंच नाहीये. ते व्हॅनिटी वॅनसाठी वापरतात. जाऊ दे, त्यांची लायकी नाही, त्यांचं नाव घेऊ नका. पण मुख्य गोष्ट ही आहे तुम्हाला सांगायची की जसं 17 मध्ये आपण जी कामं केली ती करून दाखवली होती, ती कामं लावली होती. आज मी जसं तुम्हाला इथे उभं राहून सांगू शकतो, या गेल्या 5 वर्षात 2019 ते 2024 मध्ये 2.5 वर्ष महाविकास आघाडीची होती, 2.5 वर्ष ह्या खोके सरकारची होती. 2.5 वर्षात महाविकास आघाडीच्या काळात जी कामं केली होती ती अभिमानाने मी जी तुम्हाला सांगू शकतो. मी आज चॅलेंज होते भाजपाला की 10 वर्षात तुम्ही जे काही केलं असेल, फोटो सहित दाखवा, खोटं बोलू नका, फोटो सहित आम्हाला दाखवून दाखवा. तुम्ही जो प्रचार करत आहात, मग तुम्ही पाकिस्तानवर, चायनावर, हिंदू मुस्लिम, G20 ह्या सगळ्यावर बोलणार नाही. तुम्ही तुमचं काम आहे ते बोलायला पाहिजे. काम की बात करो. आज या देशामध्ये परिस्थिती ही आलेली की भाजप कामं सोडून सगळं काही बोलत आहे. तुम्ही ठरवायचं तुम्ही कोणाला निवडणार आहात. ह्या महाराष्ट्रामध्ये देखील काही बाहेरचे नेते, काही बाहेरचे लोक येऊन सांगतात असली सेना कोण, नकली सेना कोण. परिस्थिती भाजपवर अशी आलेली आहे की मला वाटतं विनायक साहेब तुमच्याच नावाचं कोणीतरी दुसरं उभं झालेलं आहे. म्हणजे नकली नावाचे उमेदवार मिळायला लागलेले आहेत आणि हे शोधतात असली सेना कोण, नकली सेना कोण. मी तुम्हाला सांगत आहे, असली सेना, नकली सेना जर तुम्हाला बोलायचं असेल ना, चला ईडी, ITCBI बाजूला ठेवा, नाही ठेवली तरी चालेल. 4 जूनला तुम्हाला हा महाराष्ट्र सांगेल असली सेना कोण, नकली सेना कोण. हे भाजपवाले हिंदुत्वाचं सर्टिफिकेट देणारे कोणी नाही बोलत. हे भाजपवाले असली आणि नकली सेना हे बोलणारे कोणी नाही बोलत. हे सगळे बाहेरचे लोक आहेत, महाराष्ट्रात अन्याय करणारे लोक आहेत. मी आज तुम्हाला विचारत आहे, या आक्रमण करणाऱ्या लोकांना तुम्ही मतदान करणार आहात का? आज हे जे 2 तुम्हाला चेहरे दिसत आहेत, इथे या जिल्ह्यात आपल्याला कोंबड्यांचं देखील रक्षण करायचं आहे. आणि एवढंच म्हणून मी त्याला सोडून देत आहे. कारण गेले 16-17 वर्ष एका परिवाराला इथे
म्हणजे ते परिवार म्हणजे अर्ध असं ते पूर्ण 1/2 पूर्ण फुल होऊन जातं. त्यांना पगार मिळत आहे. ठाकरे परिवाराला, उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीला शिवी द्यायची, वाईट बोलायचं, मन त्याच्यातनं निघतच नाही त्यांचं त्यांना अडकू द्या, पगार मिळतोय ना, ते जगणं परवडणं नसेल त्यांना. पण मी त्यांच्यावर बोलणार नाही. मी आज तुम्हाला विचारत आहे, जे अत्याचार आपण त्या काळी बघितलेले आहेत, जेव्हा खासदार बनायच्या आधी बघितलेले आहेत, जमिनी लुटण्याचे, लोकांना हैराण करण्याचे, मर्डर होण्याचे, चिंदी चोरी रस्त्यात कुठेतरी होण्याचे, टोळे येण्याचे, ते आपण संपवलेले होते. ते पुन्हा तुम्ही डोक्यावर बसून घेणार का? तुम्ही घेणार? ते चिखल तुम्ही परत कोकणात येऊ देणार आहात का? लूट ती परत होऊ देणार आहात का तुम्ही? आज आपण पाहतोय कुठे ना कुठेतरी आपण एका चांगल्या मार्गावर निघालेले आहोत. विनायक राऊत साहेबांचं तुम्ही कारकीर्द गेल्या 10 वर्षात पाहिलेली आहे, हॅट्रिक करायला निघालेले आहेत. तुम्हाला एक सांगतो मी, माझा स्वतःचा अनुभव आहे. गेले अनेक वर्ष आम्ही सहकारी म्हणून एकत्र काम करत आलो, पण खास करून गेले 10 वर्ष जेवढी मेहनत त्यांनी कोकणासाठी घेतलेली आहे, मला वाटत नाही दुसऱ्या कोणी खासदारांनी घेतली असेल. आमचा कुठेही कधी दौरा झाला, ते सगळं झालं मुंबईत. त्या दिवशी मला वाटतं आई वडिलांसोबत तुम्ही कुठेतरी, उद्धव साहेब आणि रश्मी बहिणींबरोबर कुठेतरी तुम्ही होतात, लँड झालात. आणि मला आईच सांगत होती की आधी ते उतरले विनायकरावजींना सीएसटी मधून गाडी नाही, की दादर मधून गाडी नाही मिळाली, तर तुम्ही पनवेलकडून पकडायला निघाला होतात आणि रात्री 12:30 वगैरे वाजले होते. ते पकडून तुम्हाला कोकणात यायचं होतं, कारण कोकणाचा विकास करायचा हे पूर्ण वेळ त्यांच्या मनात असतं. 2.5 वर्ष ती महाविकास आघाडीची होती. माझ्याकडून त्यांनी ती बोट आणली, इथे आपली ती स्कुबा डायव्हिंग वाली बोट, आर्मर असेल, ताजचा प्लॉट असेल किंवा तो दुसरा टिमलॉनचा प्लॉट असेल, दोन्ही कामं केवढी वर्ष, म्हणजे तुम्ही विचार केला, मंत्री झाल्यानंतर पहिल्या महिन्यात मी दोघांना मंजुरी दिली होती, पण ती दोन्ही कामं साधारणपणे 94-95 पासून पेंडिंग होती. म्हणजे विचार करा, मी 4 वर्षाचा होतो की 5 वर्षाचा होतो तेव्हा ती पहिली प्रस्तावित झाली होती. मंजुरी मी दिली, मार्ग मी लावलं, मी सांगितलं तर आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना तुम्ही उद्योग रोजगार इथे दिलाच पाहिजे, पण सरकार पडलं आणि सगळी कामं थांबली. पर्यटनाची कामं असतील, होमस्टे पॉलिसीची कामं असतील, अनेक ह्या इकडे कोकणाच्या विकासाचे आपण काम केलं होतं. पण विनायक राऊत साहेबांची खासियत ही होती की अनेकदा मी पाहिलंय, प्रत्येक आठवड्यात 2-3 वेळा जेव्हाही त्यांना वेळ मिळायचा, ते वर्ष बंगल्याच्या उद्धव साहेबांना भेटायचे आणि ते दिसले की मला कळायचं कोकणाला आता फंड मिळणार. ती खासियत आहे त्यांची, केंद्र सरकारकडे असो, राज्य सरकारकडे असो. आणि प्रामाणिकपणे कुठेही जमिनीची लूट न करता, कुठेही भ्रष्टाचाराचा डाग स्वतःला न लावून घेता, कोणालाही न छळता त्यांनी काम केलेलं आहे. आणि म्हणून आज मी इथे पाहते, सगळे जे तुम्ही इथे आलेले आहात ते त्यांना प्रेम आणि आशीर्वाद द्यायला आलेले आहात. आज इथून पुढे निघत असताना मी तुम्हाला एवढंच विचारेन, आपण ह्या कोकणामध्ये पुन्हा एकदा चिंदी चोरांना प्रवेश देणार आहोत का? जमीन लुटणाऱ्यांना प्रवेश देणार आहोत का? कोंबडी पळवणाऱ्यांना प्रवेश देणार आहोत का? ते पळायला तर पळवूनच लावा. तुम्ही देणार कशा लोकांना प्रवेश की तुम्हाला कोकणाचा विकास करणारे, कोकणाबद्दल स्वप्न घेऊन त्याच्यावर अंमलबजावणी करणारे विनायक राऊत साहेब पाहिजे. तुम्ही निवडायचं कोण पाहिजे? तुम्हाला कोण निवडणार तुम्ही? आज आपल्याला गेल्या 10 वर्षात आपण पाहतो अनेक कामं या कोकणात झालेली आहेत. मला वाटत नाही एक सुद्धा गाव या कोकणात असं असेल, किनारपट्ट्यातलं असेल किंवा आपल्या डोंगरातलं असेल की हिने सोडलेले किंवा एकदा तरी गेले नाहीयेत. मला काही ठिकाणी आम्ही स्वतःहून असं नेलेलं जिथे रस्ता नव्हता आणि रस्त्याचं भूमिपूजन करायचं होतं म्हणून आम्ही तिथे चालत गेलोय किंवा डोंगराळ भागात गेलेलो आहे. असे हे खासदार आहेत, सतत 24 तास कोकणाचा विचार करणारे, कोकणी माणसाचा विचार करणारे हे असे खासदार आहेत. आज मी तुम्हाला विचारत आहे, तुम्ही विनायक राऊत साहेबांना हॅट्रिक पुन्हा एकदा देणार की नाही देणार? इथून तुम्ही कोणाला निवडणार आहात? राऊत साहेबांना निवडायचं असेल तर 7 तारखेला मतदान कोणाला करणार आहात? बघा, मला माहिती आहे माझ्याकडे सगळे रिपोर्ट येत असतात, सगळ्याला विनायक राऊत साहेबच पाहिजे, पण गावोगावी आपली मशाल गेली पाहिजे. तयार आहात का? चला मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, 7 तारखेला उमेदवार कोण? 7 तारखेला उमेदवार कोण? दिल्लीला पाठवणार कोणाला? मग आपलं चिन्ह कुठचं? चिन्ह कुठचं? चिन्ह कुठचं? हीच मशाल आपल्या देशातला अंधकार दूर करू शकतो आणि महाराष्ट्रावर जे संकट आलेलं आहे ना ते दूर करू शकतो. म्हणून 7 तारखेला पुन्हा एकदा विचारतो, चिन्ह कुठचं? जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. या ठिकाणी खरं तर आदित्यजींच्या भाषणानंतर एकच गोष्ट प्रशासनाला आणि कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की काही ठिकाणी वर्गवारी करून 1,000 रुपये, 2,000 रुपये, 3,000 रुपये अशी मताला प्रत्येक मताला देण्याचा प्रयत्न काही मंडळी करतायत. खरं तर आपल्या आजच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाला सांगतोय
तुम्ही हे वेळीच थांबवा, नाहीतर कायदा आम्हाला हातात घ्यावा लागेल आणि जे पण पैसे वाटतील त्यांना सहभागी करून सोडावं लागेल, एवढंच या ठिकाणी जिल्हा प्रशासनाला सांगतो. आणि यानंतर उद्धवजींचं स्वागत, जागृतीचं स्वागत या ठिकाणी करण्याची विनंती करतो. सगळ्यांनी आपल्या मोबाईलचे फ्लॅश लाईट ऑन करा. आपण आपली मशाल दाखवायची आहे. सगळ्यांना विनंती आहे. सर्वांनी आपल्या मोबाईलच्या लाईट चालू करायच्या आहेत. शंखनाद होऊ दे, रणदुंदू भिवाजू दे, नाद घोष गरजू दे, या ठिकाणी आपण सर्वांनी एक निर्धार करूया की 7 तारीखला ईव्हीएम मशीनवरील 3 नंबरचं बटन दाबून मशाल चिन्हासमोरील विनायक राऊत साहेबांना भरघोस मताधिक्याने निवडून द्यायचं आहे. आणि हाच निर्धार करत आपण सगळ्यांनी सुखरूप बसवून सावकाश घरी जायचं आहे आणि पुन्हा एकदा विजयी सभा याच ठिकाणी गाजू जाऊ. राष्ट्रगीत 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 जरा सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहायचंय. जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल गंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा.